आजकाल जिथे नवरा बायको एकमेकांना पासवर्डसुद्धा शेअर करत नाहीत मोबाईलचा, तिथे तुम्ही किडनी दिली. हिला काही मी कधी आणत नाही गिफ्ट्स. म्हटलं एकदा की एक किडनी देऊन सगळे स्लेट क्लीन करावी, म्हणजे पुन्हा काही द्यायची गरज नाही परत. पण नंतर असं वाटलं नाही ना, अरे आपण काय बोलून गेलो. बेस्ट डिसिजन टेकन इन लाईफ. मला असं वाटतं हे सगळ्यात सर्वोच्च असं दान आहे. पण नवऱ्याने देणं हे खूप रेअर आहे. 10 मध्ये एखादा असतो फक्त नवरा, मेजॉरिटी बायका असतात. मोर ऑफन दॅन नॉट 10 out of 10 आर विमेन. काय कारण असेल? आमच्या डॉक्टरांच्या इथे तर हात सुद्धा ट्रान्सप्लांट केलेला आहे. तुम्हाला म्हणजे नक्की सिम्पटम्स काय होते? तिला जो थकवा यायचा ते काही इतकं सोपं नव्हतं. म्हणजे ती मेंटली थोडी नेहमीसारखी नसायची. प्रत्येक दिवशी सकाळी उठताना मला हा विचार असतो की आपण हा दिवस आनंदाने का बघतोय, तर आपल्याला कोणीतरी दिली आहे किडनी म्हणून. कोणीतरी किडनी दिली आणि मी ते दारू प्यायला मजा मारायला ती वापरतो, हे किती क्रिमिनल मेंटॅलिटी आहे खरं तर. भारतामध्ये जवळजवळ 2 लाख लोकांचे हो. मृत्यू होतो यानी, पण ट्रान्सप्लांट फक्त 6-7 हजार लोकांमध्ये होतात. कमी आहे प्रमाण. ज्या प्रमाणात डिमांड आहे आपण कुठेच त्याच्या जवळ नाही होत. किती खर्च असतो त्याला? नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याकडे आलेले आहेत एक हसतमुख आणि प्रसन्न असं एक स्पेशल जोडपं, सुरेंद्रजी आणि सरोजताई. सुरेंद्रजींनी सरोजताईंना 11 वर्षापूर्वी आपली किडनी दिली. प्रेमाची परिसीमा ही त्याग आणि समर्पणात कशी असते ह्याचे खूप सुंदर आणि उदात्त उदाहरणं जणू ते आहेत. अतिशय धैर्याने, खंबीरतेने आणि सकारात्मकतेने त्यांनी हा जो जीवन प्रवास घडवलेला आहे त्याच्यातून मला खूप काही शिकायला मिळालं आणि तुम्हाला सुद्धा नक्की मिळेल. तर चला बघूया हा एपिसोड. नमस्कार सुरेंद्रजी आणि सरोजताई. सर्व काहीमध्ये आपल्या दोघांचं खूप खूप स्वागत आहे. आणि तुम्ही खास पुण्याहून इकडे आलेला आहात. आज खूप पाऊस पडतोय पण तरीसुद्धा आलेला आहात. खूप खूप आभार आहे तुमचे. थँक्यू. नमस्कार. छान वाटलं तुम्हाला दोघांना भेटून. तुमच्याशी आता हळूहळू आपली आता इंटरॅक्शन होईलच. तर रूढार्थाने किंवा लौकिक अर्थाने नवरा बायकोचं एक नातं असतंच, पण जे भावनिक नातं असतं ते फक्त त्या दोघांना माहिती असतं, नाही का? आणि जीवनातले जे चढउतार होत असतात तेव्हा त्याचा कस लागतो. आणि या परीक्षेमध्ये तुम्ही दोघे पूर्णपणे यशस्वी झालेले आहात आणि खऱ्या अर्थाने या तुमच्या अर्धांगिनी आहेत, कारण तुम्ही 11 वर्षापूर्वी एक किडनी त्यांना दिलेली आहे. तर माझा पहिला प्रश्न सरोजताईंना आहे की जेव्हा तुम्हाला ऑपरेशन थिएटरमध्ये नेत होते तेव्हा तुमच्या मनाची काय अवस्था होती? कारण आपण आपल्या मिस्टरांची किडनी घेणार आहोत, आपल्याला एक लहान मुलगी आहे, हे एक प्रकारचं आपल्याला मानसिक ओझं असतं ना. तर तुमची मनाची अवस्था काय होती? दडपण तर खूपच होतं माझ्या मनावरती. आणि इनफॅक्ट आदल्या दिवशी रात्री मी याला म्हणत होते की आपण हे कॅन्सल करूया, कारण मला खूप भीती वाटते की समजा हे सक्सेसफुल झालं नाही आणि उद्या पल्लवी लहान आहे, तिचं कसं होईल, त्याच्यापेक्षा निदान तू तरी धडधाकट आहेस, तर आपण हे कॅन्सल करूया. पण हा अत्यंत पॉझिटिव्ह आहे विचारांनी, भयंकर म्हणजे भयंकर. त्यामुळे तो म्हणाला नाही, एकदा ठरवलं आहे आपण, आता आपण पुढे जायचं, ह्याच्यातनं चांगलंच होणार. आणि अशी मला खात्री त्यांनी दिल्यामुळे सकाळी जाताना आम्ही दोघंही अत्यंत प्रसन्न वातावरणामध्ये गेलो, कारण आम्हाला दोघांनाही एकाच वेळी ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं होतं. तेव्हा आम्ही अगदी हसत खेळत त्याला सामोरं गेलो. तेव्हा मला काही नंतर टेन्शन आलं नाही. पण रात्री निश्चित मला वाटत होतं की हे होऊ नये, आपण कॅन्सल करावं. पण हे फक्त आदल्या रात्री वाटलं की जेव्हा म्हणजे निर्णय झाल्यापासून ॲक्च्युअल सर्जरी होईपर्यंत तुमच्या मनाचे नाही, ते सारखं असं पुढे मागे होत होतं. कारण निर्णय घेतल्यानंतर एका बाजूनी आपण बरे होऊ अशी एक जी आशा निर्माण होते, त्यामुळे खूपच छान वाटत होतं. आणि घरातलंच असल्यामुळे जेव्हा तुम्हाला डोनर माहिती असतो त्यामुळे तुम्हाला सगळं माहिती असतं की आपल्याला चांगलीच किडनी मिळणार आहे काही झालं तरी. त्यामुळे तो एक आनंद होता. पण भीती पण वाटत होती की हे सगळं नीट होईल ना, कारण ही काही कॉमन सर्जरी नाही की प्रत्येक एव्हरी अदर डे ते होतं आहे, अशा तऱ्हेतला भाग नाही आहे. ही फार रेअर होणारी सर्जरी होती आणि तेव्हा तर होतीच होती. आत्ता निदान जास्ती ट्रान्सप्लांट्स होतात. आणि आम्हाला असं कोणी माहिती नव्हतं फारसं केलेलं. तरीसुद्धा माझी एक मैत्रीण होती जिनी एक साधारण 6 वर्षापूर्वी तिच्या मिस्टरांना किडनी दिली होती. त्यामुळे माझा तिच्याशी सतत कॉन्टॅक्ट होता आणि ती आम्हाला सतत धीर देत असे की आम्ही बघा कसे आहोत, त्यामुळे काहीही प्रॉब्लेम येणार नाही,
तुम्ही अवश्य हे करा. मग अशा सगळ्यांच्या धीर देण्यातनं आम्ही एकदा निर्णय घेतला. त्यामुळे मागे पुढे होत होतं, कधी छान वाटत होतं, कधी नको असं वाटत होतं, पण फायनली ते आम्ही केलं. तर आता बायकोनी नवऱ्याला किडनी देणं हे तसं बऱ्यापैकी कॉमन आहे. म्हणजे मी पण थोडा स्टॅटिस्टिक्स रिसर्च केला. पण नवऱ्यानी बायकोला देणं हे थोडंसं अजूनही आपल्या इंडियन कल्चरमध्ये म्हणा किंवा असं एक थोडंसं धाडसाचं आहे. आणि लोक पण म्हणतील कशाला द्यायला हवं, की असं कोणी तुम्हाला म्हटलं का, कशाला देतोस, जर आपल्याला पैसे टाकून जर एखादी दुसरी डोनर किंवा कॅडेव्हरी मिळते तोपर्यंत थांबूया, असं तुम्हाला कोणी डिस्करेज केलं का? नाही, असं नाही केलं कोणी. एक तर पहिल्यांदा आम्ही थोडीशी बायोलॉजी बॅकग्राऊंड आहे आमची दोघांची, त्यामुळे आम्हाला त्यातलं मग पॉझिटिव्ह पण माहीत होतं आणि निगेटिव्ह पण माहीत होतं. त्यामुळे तसं आणि दोघं आम्ही पहिल्यापासून सगळ्यांचं ऐकतो, पण आम्हीच घेतो डिसिजन. पण असं झालं नाही, म्हणजे नातेवाईक, मित्र, कलिग्स कोणीही आम्हाला डिस्करेज केलं नाही आणि सगळ्यांनी सपोर्टच केलं इनफॅक्ट. त्यामुळे अशी काही कुठली भीती किंवा कोणाचं प्रेशर असं काही नव्हतं. आणि चांगले डॉक्टर्स आणि चांगले कलिग्स, मित्र असल्यामुळे काही आम्ही कधी दुसरा विचार केला नाही. आणि ट्रान्सप्लांट हाच उपाय आहे असं आम्हाला वाटत होतं पहिल्यापासून, वन्स अगेन बिकॉज ऑफ बायोलॉजी बॅकग्राऊंड. त्यामुळे आम्ही ते पुढे नेलं. म्हणजे आणि तुमची केस थोडीशी अशी युनिक अशासाठी आहे की शिवाय एबीओ इनकम्पॅटेबिलिटी ती पण नव्हती. हो, म्हणजे तुम्ही मी ओ पॉझिटिव्ह आहे. तुम्ही ए ए पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह. हो. आणि तेव्हा सुद्धा अशा प्रकारचे थोडे रेअरच होते नाही का? म्हणजे आम्हाला आता बायोलॉजी माहिती असून सुद्धा हे माहीत नव्हतं की एबीओ इनकम्पॅटेबल होऊ शकतं. त्यामुळे सुरुवातीला जेव्हा डोनर असतो तो साधारण ओ पॉझिटिव्हच असावा असंच आम्हालाही वाटत होतं. आणि सुदैवाने असं झालं की वेगवेगळ्या 5 व्यक्ती म्हणजे माझे मित्र म्हणा किंवा असं पुढे आले की आम्ही तुम्हाला किडनी डोनेट करतो. ते खरंच मला खूप म्हणजे परमेश्वराचे आभारच मानावे वाटतात की असे कसे काय देऊ शकतात लोक. माझी एक मैत्रीण होती, माझा एक क्लासमेट होता, माझी जी मुलगी आहे तिचे एक टीचर होत्या, माझी आई तर आलीच होती पुढे. असे वेगवेगळ्या लोकांनी तयारी दाखवली होती. पण त्यांच्या सगळ्यांच्या मेडिकल टेस्ट केल्यानंतर असं लक्षात आलं की त्यांना प्रत्येकाला काहीतरी इश्यू असा आहे की ज्याच्यामुळे ते डोनर होऊ शकत नाहीत. नाही म्हणजे जगात इतका चांगुलपणा आहे की भरपूर. रक्ताचं नातं नसून सुद्धा हो हो तुमच्या मुलीची टीचर म्हणा किंवा हो. मैत्रीण, माझी कलीग, ते द्यायला तयार झाले. माझा क्लासमेट. हो. आणि हे स्वतःहून, मी त्यांना कधी म्हटलं नाही की कोणी मला द्याल का किंवा काही. स्वतःहून त्यांनी येऊन सांगितलं की आम्ही हे करायला तयार आहोत. माझ्याबरोबर काही जण मुंबईलाही डॉक्टरना भेटायला आले. त्यांनी सगळ्या टेस्टही करून घेतल्या. तेव्हाच ते लक्षात आलं की प्रत्येकाला काही ना काही इश्यू निघाला. एकाला ऑटो इम्युन प्रॉब्लेम होता, एकाला स्वतःलाच हाय ब्लड प्रेशर होतं, एकाला काहीतरी ॲनिमियाचा प्रॉब्लेम होता. असं झाल्यामुळे ते सगळे नापास झाले. ते नापास झाले. पण मला खूप याचं आश्चर्य आणि कौतुक पण वाटतं. खरंच कौतुक आहे. नाही असं घडत नाही साधारण नाही का? लोकांना फार कठीण जातं मिळणं डोनर. त्या मनाने मला म्हणजे असं इतकं कोणीतरी ऑफर करणं हेच एक खूप मोठं गोष्ट होती. म्हणजे माझ्यासाठी मला तर असं वाटतं की खरंच हे खूप आश्चर्यकारक आहे. कारण असं कोणी कोणाला देत नाही. तर तुम्ही म्हणजे मग अगदी असं विचारते की हे लोक नापास झाले म्हणून तुम्ही त्याचा निर्णय घेतलात का? नाही, म्हणजे असं काही ठरलं नव्हतं. हे 1 वर्ष चाललं होतं सगळं आणि मग 3 महिने ॲक्टिव्हली आम्ही परस्यू करत होतो ट्रान्सप्लांटेशनचं. आणि त्या दिवशी जरा हताश होऊनच गेलो होतो आम्ही की सगळेच डोनर्स पास होत नाही आहेत. आणि मग तेव्हा तुम्ही एबीओ त्याच्या आधी कॅडेव्हरी किडनीचा विचार केला होता आम्ही, पण त्याची वेटिंग लिस्ट खूप मोठी होती. आणि दुसरं म्हणजे त्याच्यात सुद्धा ज्यांच्या तब्येती खूप खराब आहेत त्यांना प्रेफरन्स दिला जातो हे आम्हाला माहीत होतं. मग त्यावेळी आम्ही असं अक्रॉस द टेबल बसलेलं असताना डॉक्टर आमचे म्हणाले की आमच्या इथे एबीओ इनकॉम्पॅटेबल आम्ही सुरू केलेलं आहे, नवीन आहे. मग त्यावेळी कुठलाही विचार न करता मी म्हटलं की मी देईन, कारण ही जर चर्चा केली असती तर हिने नाही म्हटलं असतं. असं का वाटतं तुम्हाला? कुठली आर्ग्युमेंट मी सहसा जिंकत नाही म्हणजे घरात. अच्छा. आणि ती मला माहिती होतं की काळजीपोटी नाही म्हणेल. त्यामुळे आणि मी आय एम फेअरली फिट इवन टुडे. त्यामुळे मला माहिती होतं की देण्यात प्रॉब्लेम काही नाही. म्हणजे इफ सगळं मॅचिंग झालं तर हेल्थ इश्यू मला होणार नाही हे मला माहीत होतं, कारण माझे सगळं तसं ठीक आहे लाईफस्टाईल आणि एकूण पॅरामीटर्स सगळे पहिल्यापासून. त्यामुळे मी लगेच हो म्हटलं आणि मी तिला काही चान्स नव्हता. डॉक्टर खूप खुश झाले पण, आणि ते म्हणाले की हे पण चांगला डिसिजन आहे. देन शी वेंट अलॉंग विथ इट. असं झालं ते.
असं काही चर्चा नाही झाली आमची. चर्चा झालीच नाही. अजिबात नाही नाही. अजिबात नाही. मग त्यानंतर झाली, पण तिथे डिसिजन आम्ही म्हणजे मी घेतला, तो एकट्यानेच घेतला डिसिजन त्यावेळी की मी देईन. ते कसं घडलं मला आत्ता पण माहीत नाही. म्हणजे आय नेवर थॉट, ते मनात असणार खूप, पण त्यावेळी मात्र विदिन कपल ऑफ सेकंड्स दॅट डिसिजन वॉज टेकन. आणि नंतर चर्चा काय झाली मग? नंतर मग ती म्हणली कशाला तू हे करतो, पल्लवी लहान आहे, मुलगी लहान आहे, असं तसं. पण शी वॉज ऑल्सो कन्व्हिन्स की हे होऊ शकेल. म्हणजे मला वाटतं तुम्ही दोघं खूप पॉझिटिव्हली अप्रोच केलं याला, म्हणून ते घडू शकलं नाही का? तिची विल पॉवर खूप चांगली आहे आणि माझी आय एम ऑप्टिमिस्ट, म्हणजे इनक्युरेबल ऑप्टिमिस्ट म्हणतात तसं. मला वाटतं की नेहमी पॉझिटिव्हच होईल. पण ती फार जिद्दी आणि चांगली आहे, त्यामुळे आय थिंक इट वॉज अ गुड कॉम्बिनेशन. पण नेहमी घरामध्ये पण तुम्हीच निर्णय घेता. नाही, हा निर्णय मात्र तुम्ही घेतलात. हा घेतला कारण त्यावेळी असं मला वाटलं की मला काहीच हेल्थ इश्यू नाही आहे. तर आणि काय शेवटी सगळं माहिती पाहिजे आपल्याला की कोण डोनर आहे, काय आपल्याला कॅडॅव्हरिक याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला थोडी चिंता असतेच ना. पर्सन मे बी फिट, पण काय बॅकग्राऊंड आहे, काय आहे, आपल्याला काही माहीत नसतं. तुम्ही आता मेडिकल प्रोफेशनल आहात, तुम्हाला माहिती देअर कुड बी मेनी अदर कॉम्प्लिकेशन्स. पण ते आम्हाला माहीत होतं की मला काही नाही आहे तसं, म्हणजे फॅमिलियल काही नाही, जेनेटिक काही नाही, फिट आहे फिजिकली मेंटली. त्यामुळे मला असं वाटलं की आपण काय म्हणजे एवढा विचार नाही केला मी. दॅट वॉज इन्स्टंटली इट केम आउट ऑफ माय माउथ. पण नंतर असं वाटलं नाही ना, अरे आपण काय बोलून दॅट इज गेलो. द बेस्ट डिसिजन टेकन इन माय लाईफ. आणि मग तुमचं HLA टायपिंग केलं का? हो, कारण ABO इनकम्पॅटिबिलिटी हा एक इश्यू होता आणि HLA टायपिंग होता. त्यामुळे HLA टायपिंग केलं आणि फॉर्च्युनेटली आमचं बरंच जुळलं HLA टायपिंगसुद्धा. म्हणजे तुमचं जेव्हा लग्न झालं तेव्हा तुमची काय कुंडली वगैरे अशी मॅच केली होती का? काहीच नाही. म्हणजे आणि वी बिलॉंग टू डिफरंट कास्ट. आमचं काहीच झालं नव्हतं. आमचं अरेंज मॅरेज म्हणजे अरेंज बाय बोथ ऑफ अस, विच एव्हरीबडी ॲग्रीड टू. आणि म्हणजे काहीच नव्हतं, म्हणजे देअर इज नथिंग कॉमन. इट जस्ट म्हणजे कोइन्सिडन्स की ते कुठे झालं. भेटलात तुम्ही दोघं एकमेकांना? आम्ही पुणे युनिव्हर्सिटीमध्ये भेटलो. पण तुम्ही मॉलिक्युलर बायोलॉजी केलं हो. आणि तुम्ही एम्ब्रिओलॉजी केलंय. हो, पण डिपार्टमेंट एकच होती, झुऑलॉजी. हे जरा स्पेशलायझेशन होतं, पण सगळे झुऑलॉजी बायोटेक्नॉलॉजी खालीच काम करत होतो. कोण कोणाच्या प्रेमात पडलं? म्हणजे मला असं वाटतं की मीच आता हे तुमच्याकडे विचारलंय. बघतायत. नाही, मीच विचारलंय त्याला पहिल्यांदा. हो, पण ठीक आहे, म्हणजे पण ही इन्स्टंटली सेड येस. दॅट इज ऑल्सो ट्रू. हे त्यांचं दुसरं इन्स्टन्स झालं. तेव्हा येस म्हटलं आणि मी फार वेळ नाही घालवला. नंतर मला शॉपिंग, आय मे मेक अ मिस्टेक बट आय वोंट टेक मच टाइम इन डिसाइडिंग. त्या अजूनही त्या ब्लश होत आहेत. हो, पण या दोन्ही तिन्ही केसेसमध्ये डिसिजन चुकलं नाही, एक बरं झालं. तुम्हाला काय म्हणजे नक्की सिम्पटम्स काय होते? तुम्ही डायलिसिस केलं का? नाही, ॲक्च्युली काय झालं 2008 साली मला प्रॉब्लेम झाला गायनेकॉलॉजीचा. म्हणजे मला ब्लिडिंग व्हायचं खूप. म्हणून मी माझ्या गायनेकॉलॉजिस्टकडे गेले चेकअप करायला. तर ते मला म्हणाले आपण सगळ्या टेस्ट करून बघूया. म्हणून तेव्हा फर्स्ट टाईम ॲबडॉमिनल सोनोग्राफी केली. त्याच्यात त्यांना असं कळलं की माझी एक किडनी कम्प्लिटली श्रिंक झालेली आहे. तर त्यांनी मला विचारलं, आणि तोपर्यंत माझे पॅरामीटर्स, ब्लड पॅरामीटर्स ॲब्सोल्युटली नॉर्मल होते. मग त्यांनी मला विचारलं तुला हे माहिती आहे का? म्हटलं नाही, मला काहीच माहीत नाही. ते म्हणजे लक्ष ठेव, कारण तुला प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण तुझी एकच किडनी काम करते आहे, एक किडनी बिलकुल काम करत नाही आहे. तर ठीक आहे म्हटलं. मग 2008पासून दर थोड्या 6 महिन्यांनी मी टेस्ट करून लक्ष ठेवत होते त्याच्यावरती. 2012 साली असं व्हायला लागलं की ते माझं क्रिएटिनिन जे आहे ते रॅपिडली वाढायला लागलं. तोपर्यंत ते 1.72 ह्याच्यामध्ये राहायचं. मग डॉक्टर म्हणायचे यांनी काही प्रॉब्लेम होत नाही, कंटिन्यू. मग तेव्हा वेगळी काय अशी काळजी वगैरे घेतली होती का? काही नाही, कारण मला तसं काही सिम्पटम्सच नव्हते, मला काहीच नव्हतं. इवन 2012मध्ये जेव्हा ते वाढलं, म्हणजे ऑलमोस्ट 12मध्ये 6वरती गेलं होतं, तरी मला सिम्पटम्स काहीच नव्हते. आय वॉज फाईन. आणि मग 12च्या एंडला साधारण ते पुन्हा 6चं मला वाटतं 7वरतीच गेलं. मग तेव्हा मी ठरवलं की नाही, आता आपण नेफ्रॉलॉजिस्टकडे जाऊन नक्की त्यांचा ॲडवाईस घ्यायचा. त्यामुळे 13 साली आम्ही पहिल्यांदा नेफ्रॉलॉजिस्टकडे गेलो. तेव्हा 1 वर्ष ते म्हणाले आपण तुम्हाला डाएटनी कंट्रोल होतं का बघूया. म्हणजे जरी एवढं राहिलं तरी ठीक आहे, क्रिएटिनिन ह्याच्यापेक्षा वाढलं नाही तरी यू विल बी एबल टू मॅनेज, कारण तुम्हाला काही दिसत नाही आहेत सिम्पटम्स वेगळे. म्हणून 1 वर्ष मला त्यांनी पूर्णतः डाएट कंट्रोल करायचा प्रयत्न केला. म्हणजे काय, तर प्रोटीन इंटेक कमी करायचं. ऑलमोस्ट म्हणजे मला फक्त राईस आणि व्हेजिटेबल्स असंच अलाउड होतं.
आणि अमिनो ॲसिड सप्लिमेंट्स घ्यावी लागत होती खूप सारी. पण तसं करूनसुद्धा 13च्या एंडला माझं क्रिएटिनिन जवळजवळ 10पर्यंत गेलं. मग ते म्हणाले की नाही, आता असं दिसतंय की ते कंटिन्युअसली वाढतं आहे, त्यामुळे तुला 2 ऑप्शन्स आहेत, एक डायलिसिस किंवा ट्रान्सप्लांट. आणि त्यांनी आम्हाला एक्सप्लेन केलं की डायलिसिसमध्ये काय होतं आणि ट्रान्सप्लांटमध्ये काय होतं. डायलिसिस हे टेम्पररी रिलीफ आहे आणि ॲक्च्युअल जे कॉज आहे त्याला तुम्ही काहीच करत नाही, म्हणजे ते तसंच राहतं. त्यामुळे सतत ते क्रिएटिनिन वाढत जाणार, युरिया वाढत जाणार आणि तुम्ही ते डायलिसिसनी क्लीनअप करणार ब्लड, एवढंच होतं. आणि मग त्याच्यामध्ये हळूहळू बाकीच्या ऑर्गन्सवर पण इफेक्ट व्हायला लागतो. तर ते म्हणाले की तुम्ही मला विचाराल ॲडवाईस, तर आय वुड ॲडवाईज यू टू गो फॉर ट्रान्सप्लांट. त्याच्यात ह्या गोष्टी आहेत, डोनर पाहिजे असं सगळं त्यांनी सगळं समजावून सांगितलं. वगैरे खर्च होतो, पण 1 टाईम होतो ट्रान्सप्लांटमध्ये. डायलिसिसमध्ये एव्हरी टाईम यू गो फॉर डायलिसिस तुम्हाला ते करावंच लागतं पैसे. तर हे सगळं झाल्यानंतर मग आम्ही असा निर्णय घेतला की मला डायलिसिस नाही करायचं. आणि ते म्हणाले की प्रिएम्प्टिव्ह ट्रान्सप्लांट केलं तर तुम्हाला खूप फायदा होईल त्याचा. एकदा डायलिसिस सुरू झालं की नाही, ते सुरू झालं ना की त्याच्यामध्ये एक तर सतत तिकडे जा, सतत ते टोचतात, मग सतत ते ब्लडमुळे आपल्याला हिपॅटायटिस आणि कसली आपल्याला ते काय माहिती काय होईल आणि आणि हळूहळू तो डाऊनफॉल होतो आणि आपल्याबरोबर म्हणजे. कोणाला तरी यावं लागतं, त्याचाही वेळ जातो. तर सुट्टी हे घ्यावी सगळं लागते, सुट्टी घ्यावी लागते. तर एक्सपेन्सेस त्याच्यामुळे दरवेळी, इन्फेक्शनचे चान्सेस तुम्ही म्हणले तसे. त्यामुळे आम्ही ठरवलं होतं की नाही, आपण आता ट्रान्सप्लांटच करायचं. आणि मग आम्ही सुरूच केलं. डिसेंबर 13ला ट्रान्सप्लांटची तयारी सुरू केली. अर्थात मला फिस्चुला करून ठेवला होता, कारण ते म्हणाले जर लागलं डायलिसिस तर तेव्हा आपल्याला घाई करता येणार नाही, तर तू करून ठेव. सुदैवाने मला तो लागलाच नाही त्यामुळे, कारण मी डायलिसिस केलंच नाही. फक्त प्लाझ्माफेरेसिस जेव्हा केलं नंतर, तेव्हा त्याचा एकदा उपयोग झाला. किती वेळा केलं प्लाझ्माफेरेसिस? एकदाच केलं. तर त्यामुळे आम्ही ट्रान्सप्लांटला जायचं इमिडिएट निर्णय घेतला आणि ते सगळं होऊन 14च्या मेमध्ये माझं झालं पण ट्रान्सप्लांट. त्यामुळे मला डायलिसिस नाही, काहीच करावंच लागलं नाही. आणि माझं म्हणजे सर्जरी झाली 23 मेला 2014च्या. तर 13 मेपर्यंत मी काम करत होते. मी 13 मेला सुट्टी घेऊन ट्रान्सप्लांटसाठी सुट्टी घेतली 13 मेला. म्हणजे तुम्ही तोपर्यंत पुणे विद्यापीठात ती शिकवत होती. मी पूर्ण माझं काम करत होते. काहीच मला फिजिकली काही फारसा त्रास होत नव्हता. थोडं थकवा यायचा, एवढंच मला वाटायचं. पण मला ते एरिथ्रोपोएटिन चालू होतं, त्यामुळे माझं हिमोग्लोबिन व्यवस्थित होतं. पण तरी थकवा यायचा किंवा असं थोडा कंटाळा यायचा, जो मला येत नाही अदरवाईज, कामाचा कंटाळा यायचा. ह्याच्या पलीकडे मला कुठलंही सिम्पटम नव्हतं. तुम्ही कशी तयारी केली त्याची? म्हणजे एक तर हा जे वर्ष होतं तेव्हा तिला जो थकवा यायचा ते काही इतकं सोपं नव्हतं. म्हणजे ती थोडीशी अशी मेंटली थोडी नेहमीसारखी नसायची. त्याच्यात एक माझं कॉन्ट्रिब्युशन म्हणजे मी बोलायचो खूप. म्हणजे घरात मी जास्त बोलतो आणि थोडं म्हणजे पॉझिटिव्ह असं बोलणं वगैरे असं असल्यामुळे. आणि त्यावेळी मुलगी नव्हती, ती डेहराडूनला होती, PhD करत होती. त्यामुळे आम्ही दोघंच होतो घरात. आई होती हिची, पण त्याही फारशा बोलत नाही. तर त्या याच्यात साधारण आम्हाला म्हणजे हिचे मला बरं वाटत नव्हतं, कारण तिला काहीच नॉनव्हेज घेता येत नव्हतं, दूध आवडतं ते घेता येत नव्हतं. पण एकदा ट्रान्सप्लांटचं ठरल्यावर मात्र खूप धावपळ झाली तशी. 5 महिन्यात सगळं झालं. त्याच्यात बऱ्याचशा लिगल गोष्टी वगैरे असतात, कदाचित आपण बोलू त्याच्याबद्दल. पण ते करण्यात वेळ बराच जातो. पण त्यात हॉस्पिटलच्या तिथे सोशल वर्कर्स असतात, त्यांची पण मदत होते. कुठल्या लिगल गोष्टी म्हणजे काय त्याच्यामध्ये चेकिंग होतं? पहिली गोष्ट म्हणजे आधी आम्ही नवरा बायको हे प्रूव्ह करण्यात त्यांना खूपच डॉक्युमेंट्स द्यावे लागतात. म्हणजे हे प्रूव्ह करायला लागतं? मॅरेज सर्टिफिकेट, आमच्या लग्नाचे लग्न लावल्याचे फोटो, रिसेप्शनचे फोटो, इतक्या वर्षापूर्वीचं? मुलगी झाली तिचे दर 5 वर्षांनी फोटो, आणि मग नंतर आम्ही एकमेकांबरोबर खरंच आहोत असं ओव्हरलॅपिंग फोटो, हे सगळं म्हणजे प्रूव्ह करावं. आणि शिवाय कोर्टात जाऊन ॲफिडेव्हिट करावं लागतं की आपण पण म्हणजे नुसतं मॅरेज सर्टिफिकेट देऊन उपयोगाचं नाही. आणि हिच्या बाजूनी ही एकटी आहे, त्यामुळे हिच्या बाजूनी हिची चुलत बहीण म्हणजे अनुची आई चालली होती माझ्या बाजूनी, आणि मुलीने माझ्या बाजूने नो ऑब्जेक्शन दिलं. आणि मग जे त्या एथिकल कमिटी वगैरे असते त्याच्या थ्रू जाऊन मग ते झालं सगळं. अच्छा, म्हणजे एवढं सगळं करायला लागतं? त्यामुळे तसा बाकी विचार करायला वेळ नव्हता. पण आणि पुणे मुंबई होतं, आमचं मुंबईत झालं, त्यामुळे आमच्या त्याच्यातही वेळ बराच जायचा. पण मॅनेज केलं. आम्ही दोघंही काम करत, मी तर अगदी 5 दिवस आधीपर्यंत काम करत होतो. तो काय प्रश्न नाही आला. म्हणजे तयारी अशी आता ती सबकॉन्शियसलीच होत होती, पण अशी कधी असं खूप प्रेशर आलं, भीती वाटत. आमचे पुण्यातले डॉक्टर मंडळी सगळी खूप जवळची आहेत, त्यामुळे त्यांचं खूपच आम्हाला आधार होता. म्हणजे बरीचशी
मित्रमंडळी पण मेडिकल फील्डमधली आहेत, त्यामुळे तशी थोडीशी माहिती असल्याचा मला वाटतं फायदा झाला. ज्यांना अजिबातच माहीत नसतं बायोलॉजी त्यांना थोडेसे ॲप्रिहेन्शन कदाचित जास्त असावं असं आम्हाला नंतर वाटलं इतरांशी बोलताना. आणि काय झालं माहिती आहे का, हे किडनी हा जो प्रकार आहे ना, तर त्याच्या आजूबाजूला ना खूप असं काही काही गैरसमजुती आहेत. किडनीचा व्यापार होतो बरोबर. आणि मध्ये अशा खूप अफवा होत्या काही वर्षांपूर्वी की माहिती नसतं आणि किडनीच काढून घेतात किंवा विकल्या जातात. ह्यामुळे लोकांमध्ये ना खूप भीती आहे त्या विषयावर की अरे बापरे, मला भूल देतील आणि माझी किडनी काढून घेतील. हे मी खूप 10-15 वर्षापूर्वी ऐकलेलं पण आहे आणि इल्लिगल पण अशा बऱ्याच गोष्टी चालायच्या असं पण मला वाटतं. आमचा आता अनुभव जर आम्ही पाहिला ना, तर मला वाटतं की हे इलिगली करणं इतकं डिफिकल्ट आहे, कारण इतक्या लिगल प्रोसिजर्स अशा व्यवस्थित आहेत आपल्या, आणि त्या इतक्या जास्ती आहेत की त्याच्यामध्ये तुम्ही खोटं काय करणार, म्हणजे कसं करणार हेच मला कळत नाही. म्हणजे आम्ही जे केलं हे सगळं ॲफिडेव्हिटपर्यंत फोटो वगैरे हे किती तुम्ही फसवणार, म्हणजे ठरवून फसवलं तरच हे करणं शक्य आहे. पण अजूनही अजूनही होत असेल. लिव्हिंग डोनर मध्ये किडनी विकली जाते ना? विकली जात नाही, म्हणजे माल प्रॅक्टिस म्हणून विकली गेली तर माहिती नाही, पण असं आपल्याकडे तर लिगल हे नाहीच आहे. म्हणजे तुम्ही पैशाचं ट्रान्झॅक्शन करूच शकत नाही कुठल्याही डोनेशन. नो फायनान्शियल ट्रान्झॅक्शन. म्हणजे जेव्हा रक्ताचा नातेवाईक नसलेला किंवा मित्र जेव्हा डोनर म्हणून तयार होतो, तेव्हा हे प्रूव्ह करणं खूप गरजेचं असतं की याच्यात कुठलंही मनी ट्रान्झॅक्शन नाही आहे. आणि म्हणूनच पण त्याला इतक्या स्ट्रिक्ट प्रोसिजर्स आहेत, किंवा ती जी गव्हर्नमेंटची कमिटी येते ते सगळं व्हिडिओ रेकॉर्डिंग करतात, 10 प्रश्न विचारतात. म्हणजे शेवटी कधी कधी आम्हाला तर ते असं झालं होतं की आता बास, ती प्रोसिजर नको, त्याचा कंटाळा आला आहे, कारण खूपच लांबडी प्रोसिजर आहे ती. मला शंका यायला लागली खरंच लग्न झालंय की नाही. आणि इवन ज्या दिवशी आमची सर्जरी झाली, मला इतकं स्पष्ट आठवतंय, अगदी सकाळी लवकर 7च्या सुमारालाच आम्हाला नेलं होतं. आम्ही दोघंही असे स्ट्रेचरवर होतो, शेजारी एकमेकांच्या. तर 4 वेगवेगळ्या लोकांनी कन्फर्म केलं की आम्हीच दोघं आहोत आणि आम्ही नवरा बायकोच आहोत. 4 वेळा आले वेगळे 4 म्हणजे लोक. असं होऊ शकतं ना की तिथपर्यंत तुमचं चेकिंग करणार, पण आयत्या वेळेला दुसऱ्याच कोणाला तरी झोपवणार. म्हणजे किंवा चूक होऊ चूक होऊ शकते. चूक तर होऊ तर शकते. त्यामुळे ते तिथे म्हणजे 4 वेळा कन्फर्म झालं. थिएटरमध्ये नेईपर्यंत अगदी कन्फर्म थिएटरच्या केलं. दारापर्यंत. त्यामुळे इतक्या सिस्टीम्स परफेक्ट आहेत आपल्या, खरं की काय म्हणजे इम्प्लिमेंट केले तर चुका व्हायचं काही गरज म्हणजे नाहीच होऊ शकणार असं मला वाटतं. त्यामुळे अनलेस कोणाचं तरी इंटेन्शन खराब असल्याशिवाय नाही, या खराब गोष्टी होत नाही. इंटेन्शन असं नसतं. मला असं वाटतं की अशा केसेस असतील ना की नात्यांमध्ये कोणी द्यायला तयार होत नाही, अशा बघितल्या असतील ना तुम्ही केसेस? हो, म्हणजे होतं की काही वेळा इवन भाऊ बहीण नाही म्हणतात, किंवा बायको नवऱ्याला नाही म्हणते, कारण त्यांच्या मनात भीती असते प्रचंड की आपण दिली तर आपल्याला काही होईल का, किंवा नवरा बायकोच्या बाबतीत त्यांना असं वाटत असतं की दोघांचंही काही झालं तर मुलांचं काय होईल. अशा तऱ्हेची भीती असावी मनात, असं मला वाटतं. त्याच्यामुळे ते तयार होत नाहीत. पण अशा आणि केसेस असतात ना की जे नाही हो म्हणतात. हो असतात. भाऊ बहिणांच्या, आणि एस्पेशली जर मॅरिड असतील तर फारच प्रॉब्लेम येतो, कारण दोन फॅमिलीजचा प्रॉब्लेम आणि असतो. मग कॅडाव्हेरिक ऑर्गनसाठी त्यांना थांबावं लागतं आणि ते मिळतातच असं नाही. कारण तुम्ही मग अशी हो, स्टॅटिस्टिक्स सांगितल्याप्रमाणे मी स्टॅटिस्टिक्स मुद्दामून बघितलं तर साधारण भारतामध्ये जवळजवळ 2 लाख लोकांचे मृत्यू होतो यांनी, पण ट्रान्सप्लांट फक्त 6-7 हजार लोकांमध्ये होतात. मग उरलेल्या खूप लोकांचं तफावत आहे, ही खूप तफावत आहे. आणि ही जी कॅडाव्हेरिक ऑर्गन्स हल्ली मिळतात हे सुद्धा गेल्या 4-5 वर्षात अवेअरनेस वाढला आहे. म्हणून ते पेरेंट्स कन्व्हिन्स होतात की तुमच्या तरुण मुलाचं किंवा मुलीचं ॲक्सिडेंटमध्ये गेलेलं ब्रेन डेड ज्याला म्हणतात, हे पण आत्ता वाढलं. आणि आता आपल्याकडे ते ग्रीन कॉरिडॉर करून लवकर पोचवण्याची पण व्यवस्था झालेली आहे, ऑर्गॅनिक एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी. त्यामुळे होतो लोकांना फायदा, पण कमी आहे प्रमाण. ज्या प्रमाणात डिमांड आहे आपण कुठेच त्याच्या जवळ नाही होत. म्हणजे मला अजूनही तरी पण थोडंसं कुतूहल, थोडंसं आश्चर्य असं आहे की आजकाल जिथे नवरा बायको एकमेकांना पासवर्डसुद्धा शेअर करत नाही मोबाईलचा, तिथे तुम्ही किडनी दिलीत, आणि असतील पण आता असे लोक पुढे येतात सुद्धा. तर ह्याच्या मागे थॉट प्रोसेस काय होती? कारण बघा, शेवटी तुम्ही पण शेवटी ऑपरेशन थिएटरमध्ये गेलात. ऑपरेशन थिएटरमध्ये एखादा माणूस गेला की असं आपण म्हणतो ना की काही होऊ शकतं, कुठलंही कॉम्प्लिकेशन. मग अशा वेळेला तुम्ही मुलीसाठी की बाबा इव्हेंच्युअलिटीसाठी काय तयारी केलीत? अशी खरं तर काही केली नाही. खरं म्हणजे मला मृत्यूपत्र वगैरे करायचं होतं. मला असं वाटलं होतं की आपण करून ठेवावं.
पण त्यावेळी मी म्हटलं हे जर त्यावेळी तिला विचारलं तर दॅट वूड बी प्रॉब्ली काउंटर प्रोडक्टिव्ह. काहीतरी तिला वाटेल की याला ऑलरेडी भीती वाटते की आपलं काय होईल. पण आम्ही नंतर केलं ते. पण त्यावेळी असं मला एकदा वाटलं होतं. पण आमचे तसे व्यवहार सगळे क्लिअर कट आहेत आणि तसा काही फारसा इश्यू येणार नाही माहीत होतं. एकच मुलगी होती आहे म्हणजे, आणि त्याच्यामुळे तो एक आला नाही प्रसंग. पण किडनी देण्याबद्दल असं काही म्हणजे मला खूप, कारण मुलगीच आमची म्हणते की तुमच्या लग्नाला 40 वर्ष होऊन गेले तरी हाऊ कम यू आर स्टील इन लव्ह विथ इच अदर. तर त्याला आता काही इलाज नाही आहे म्हणजे फॉर्च्युनेटली और अनफॉर्च्युनेटली. आणि गमतीने मी असं म्हणतो की हिला काही मी कधी आणत नाही गिफ्ट्स. म्हटलं एकदा की एक किडनी देऊन सगळे स्लेट क्लीन करावी म्हणजे पुन्हा काही द्यायची गरज नाही परत. सो आणि मी म्हटलं तसं थोडं लाईटली घेण्याचा स्वभाव कदाचित ती म्हणते की तिलाही फायदा झाला. थोडंसं प्रेशर असतंच. पण नवऱ्याने देणं हे खूप रेअर आहे. म्हणजे आत्तासुद्धा आम्ही आता रेग्युलर चेकअपसाठी आमच्या जात असतो डॉक्टरकडे, तेव्हा त्यांच्या इथे असं डिस्प्ले करत असतात की या वर्षामध्ये किती डोनेशन्स झाली, त्याच्यापैकी किती स्त्रिया होत्या. म्हणजे बायकोनी नवऱ्याला आणि नवऱ्याने 10 मध्ये एखादा असतो फक्त नवरा, मेजॉरिटी बायका असतात. आणि दरवेळी आम्ही चेकअपला जातो तेव्हा त्या हॉस्पिटलमध्ये त्या महिन्यातले डोनर्सचे फोटो असतात. ते मोर ऑफन दॅन नॉट 10 out of 10 आर विमेन. त्यामुळे ते हे मी कमीच आहे. काढून शेअर करतो फेसबुकवर, याच्यावरून सांगतो आपण हे कधी बदलणार. पण हे ग्लोबलीच आहे, म्हणजे नॉट ओनली इन अच्छा, म्हणजे इंडिया. हे असं फक्त असं नाहीये की फक्त इंडियातलेच पुरुष लोक पुढे येत नाहीत असं. ग्लोबली इंडियामध्ये कदाचित थोडंसं जास्त असेल आपल्या कल्चरल याच्यामुळे, पण फारसा फरक नाही. अमेरिकेत इंग्लंडमध्ये पण हीच परिस्थिती की पुरुष नाहीत. युजली देत नाहीत. म्हणजे ते काय का कारण देत नाही असेल? मला. एक तर पूर्वी पुरुष काम करणारे असतील म्हणून असं वाटत, म्हणजे असं एक त्याच्यात बऱ्याच डिस्कशन आणि थिअरीज आहेत. ते एक होतं. पण आता तर सगळे दोघंही कमावतात, त्यामुळे मला वाटतं ते अजून आपण सुपिरियर आहोत असं पुरुषांना वाटत असलं पाहिजे एक तर. आणि दुसरं बायकाच म्हणतात नका देऊ, म्हणजे त्यांनाच पुरुष अजून ग्रेट वाटतात. म्हणजे असं नाही की नुसती पुरुषांची चूक आहे, पण बायका पण रिलक्टंट असतात पुरुषांना कडून घ्यायला सुद्धा त्या करून रिलक्टंट घ्यायला. असतात. त्यापेक्षा बहिणीने दिली, कोणी दिली तर मला वाटतं त्यांना जास्त बरं वाटतं. म्हणजे अर्थात हे मी विदाऊट डेटा बोलतोय आपण, असं नाही. ओव्हरऑल जे दिसतं त्याच्यावरून वाटतं. पण असं पण आता आपल्याकडे तरी आपण म्हणतो ना की स्त्री म्हटली की ती देते, घेत नाही ती. असा एक आपला एक स्वभाव असतो सगळ्यांचा. पण आता होपफुली चित्र पण बदलतंय. आता दोघं इक्वल मानले जातात नाही का? हो. तर तुम्ही जेव्हा म्हणजे तुम्ही 2, 3, 4, 5 दिवस आधीपर्यंत काम करत होतात हो. आणि मग आदल्या दिवशी तुमची प्रिपरेशन झाली, मग तो जो एक एक्सपिरियन्स होता की दिली आणि त्याच्यानंतर म्हणजे खूप कट मोठा होता का? तुम्ही परत कधी रिझ्यूम झालात कामावर? तर म्हणजे मला त्यांनी ICU ठेवलंच नाही ऑपरेशन नंतर, कारण तिथे लॅप्रोस्कोपिक म्हणजे किडनी काढायची लॅप्रोस्कोपिक पद्धत अवेलेबल होती. एक सर्जन होते तिथे, त्यामुळे असे 3 इथे होल्स केले. आणि त्याच्या आधी त्यांनी ठरवलं डावी किडनी घ्यायची, कारण त्याला रिलेटिव्हली ब्लड व्हेसल्स कमी होत्या. म्हणजे त्यांनी जेव्हा माझा स्कॅन केला तेव्हा कमीत कमी ब्लिडिंग होईल असा भाग त्यांनी निवडला असं मला सांगण्यात आलं. आणि मग 3 होल्स केले आणि लॅप्रोस्कोपिकली ती किडनी सेपरेट झाली. आणि मग इथे नेव्हलच्या खाली मला वाटतं 5-6 सेंटीमीटरचा कट घेऊन ती किडनी बाहेर काढली. त्यामुळे माझं असं मेन पोटाचे मसल्स कुठले कट नव्हते केले. ते खालचं भरायला मला 10-15 दिवस लागले. तेवढ्यात त्यांनी सांगितलं होतं फक्त ड्रायव्हिंग करू नका आणि एक अँटीबायोटिक्सचा कोर्स, आणि दुखलं तर पॅरासिटामॉल घ्या, एवढं सांगून त्यांनी 2 दिवसात मला म्हणाले तुम्ही डिस्चार्ज घेऊ शकता. कारण हिची आई इथे एकटी होती पुण्याला, त्यामुळे मला परत यायचं होतं. तर ते म्हणले तुम्ही कुठे, म्हणलं कोणाला बोलवू का? नाही म्हणे तुम्ही कॅब बोलवा आणि पुण्याला घरी जा. आणि मी तसंच केलं. मी सरळ हॉस्पिटलमधून पुण्याला घरी गेलो. तुम्ही तिसऱ्या दिवशी डायरेक्ट घरी तिसऱ्या निघून दिवशी गेलात? आणि 10व्या दिवशी मी माझ्या लॅबमध्ये जायला लागलो. मला काही प्रॉब्लेमच नव्हता. पॅरामीटर्स नॉर्मल होते, पेन नव्हतं. लॅप्रोस्कोपिक असल्यामुळे काहीच पेन नव्हतं. त्यामुळे मला काय, आणि मला खूप बरं वाटत होतं की आपण काहीतरी केलंय चांगलं. ते तर असं काय आहे. भव्य दिव्य केलं आपण असं? भव्य दिव्य असं नाही, पण नाही, पण ते आहे. ते नंतर वाटायला लागलं. कारण लोक मी तुम्हाला म्हणजे असं म्हणेल की माझा खूपच महात्मा बनवला. तसं काही मी केलं नाही असं मला वाटत नाही. पण ते रेअर असल्यामुळे लोकांना, हे माझे मित्र किंवा मी सायंटिफिक कॉन्फरन्सेसला जातो, लोक आवर्जून हे सांगतात मला की तू फार छान केलं वगैरे. नाही, पण आहे म्हणजे तुम्ही ग्रेट आहातच.
पण म्हणजे ठीक आहे, आता बायकोलाच दिलं जिच्यावर प्रेमच होतं असं मला असं ते एवढं पण चांगलं वाटतं की लोक कौतुक करतात, हेही चांगलं वाटतं, ना आपण काहीतरी करू शकलो हेही चांगलं वाटतं. कारण त्याच्यानंतर गेल्या 10 वर्षात, या मेमध्ये 10 वर्ष झाली, कुठलाही हेल्थ इश्यू आम्हाला दोघांनाही आला नाही. म्हणजे पण तुम्हाला नंतर काही रेस्ट्रिक्शन्स होती का? कारण मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये अजून एक अँगल असतो की त्यांनी किडनी दिली, पण थोडंसं तर लाईफ चेंज होतंच ना. ते पण एक दडपण असतं की बाबा किडनी देऊन मोकळं होता येत नाही आपल्याला, पण काही रेस्ट्रिक्शन्स असतील ना तुम्हाला. तुमच्या लाईफमध्ये पण चेंज होईलच की. मला काहीच नाही आहे रिस्ट्रिक्शन. अच्छा, काहीच नाही. म्हणजे मी डॉक्टरांना गमतीने विचारलं की अहो मी कधी कधी बियर घेतो. ते म्हटलं तुम्ही किती घेता? म्हटलं महिन्यातून एखादा ग्लास. तर ते म्हटलं ते हरकत नाही घ्यायला असं म्हटलं. पण आता मी काहीच घेत नाही, म्हणजे ते पण मी बंद केलेलं आहे. पण स्मोकिंग मी 30 वर्षापूर्वी बंद केलं, त्यामुळे आणि रोज मी व्यायाम करतो, त्यामुळे मला काहीच रिस्ट्रिक्शन नाही. मला हायपर टेन्शन आत्ता 1 वर्षापूर्वी व्हायला लागलं, पण ते तुम्ही डॉक्टरी भाषेत ते होतं वयाप्रमाणे तेव्हा ते हां, आहे. म्हणजे त्याचा काही ह्याच्याशी संबंध नसावा. क्रिएटिनिन लेवल्स आमच्यात जवळजवळ सेम आहेत. हिच्या इनफॅक्ट थोडेसे कमीच असतात. आम्ही डॉक्टरांना विचारलं, ते म्हणले तुमची किडनी हिच्या बॉडी वेटसाठी जास्त चांगली फंक्शन करते, माझं बॉडी वेट जास्त आहे, मस्क्युलर मास सॉरी. तर त्याच्यामुळे होतं, त्यामुळे काही इश्यू नाही आहे तसा. आणि मला कधीच जाणवलं नाही की रिस्ट्रिक्शन. पण आता एक किडनी आहे, त्यामुळे रिस्की खेळ खेळायचे नाही वगैरे या गोष्टी त्यांनी सांगितल्या होत्या. म्हणजे ते आम्ही नाहीच करत. पण दॅट इज वन पॉसिबिलिटी की इफ यू डॅमेज वन देन यू हॅव ओनली वन, नथिंग लेफ्ट, हे आहे. पण ते आता आपण काही ठरवून करत नाही, इकडेच लागेल तिकडेच हां, पण लागेल. म्हणजे असे हेवी काही असे गेम्स खेळणं किंवा किंवा असं. त्याने आम्हाला असंही सांगितलं की एक्स्ट्रीम कोल्ड किंवा हॉट वेदरमध्ये जाऊ नका, हिला स्पेशली. पण किंवा अदरवाईज बी केअरफुल म्हणजे. रिस्ट्रिक्शन असे काही नाही. मला तर मेडिसिन्स पण नाही आहेत काही. तुम्हाला इमिजिएट म्हणजे सर्जरीनंतर तुम्हाला रिकव्हरीला किती वेळ लागला? म्हणजे 23 तारखेला माझी सर्जरी झाली आणि 23 ते 31 मी ICUमध्ये होते. म्हणजे त्यांची रिनल ट्रान्सप्लांटची ICUच वेगळी आहे, तिथे मी होते. आणि 31 तारखेला मला डिस्चार्ज दिला. त्या आणि ICUमध्ये काय काय असतं? ICUमध्ये एकदम छान ICU आहे. म्हणजे मला तिथे मी एकटीच होते, कुणीच नव्हतं माझ्याबरोबर ती. पण मला असं कधीही वाटलं नाही की आपण इथे एकटे आहोत, कारण इतकी छान काळजी घेत होते तिथले लोक सगळी माझी. कायम कोणीतरी सिस्टर किंवा ब्रदर कोणीतरी असायचंच तिथे. आणि व्यवस्थित जेवण खाण 4 वेळा सगळं मिळत होतं. उत्तम तऱ्हेने डॉक्टर्स बघत होते. त्यामुळे मी पटापट रिकवर झाले 7 दिवसात. आणि 31 तारखेला त्यांनी मला सांगितलं की तुला काही इथे रूममध्ये शिफ्ट व्हायची गरज नाही, तू उत्तमच घरीच जा डायरेक्ट. त्यामुळे मी डायरेक्ट ठाण्यातच आले तेव्हा. पण तेव्हा मास्क वगैरे होता, हां, मास्क- आयसोलेशन असणार ना? हो, म्हणजे तेव्हा हे होती मला की रिस्ट्रिक्शन्स होती काही, की उदाहरणार्थ प्रत्येक गोष्ट जेव्हा मी खायला वापरायची असेल तेव्हा ती उकळत्या पाण्यातनं काढून घ्यायची, किंवा बेडशीट्स एव्हरी डे यू हॅव टू चेंज, किंवा तुम्ही कपडे साधारणतः धुतल्यानंतर इस्त्री करून घाला, जेणेकरून कमीत कमी जर्म्सचा कॉन्टॅक्ट येईल तुमचा. कारण मला हेवी इम्युनोसप्रेसंट्स चालू होते सुरुवातीला, तर त्यामुळे इम्युनिटी इतकी लो होती की कुठलंही इन्फेक्शन पटकन होऊ शकलं असतं. आणि ते टाळायला पाहिजे, कारण ते इन्फेक्शन झालं की ते त्यातून रिकवर होण्यासाठी अँटीबायोटिक्स घ्यायला पाहिजे. मग ते सगळं अशी सायकल सुरू होते. म्हणून एवढंच त्यांनी मला सांगितलं होतं की फक्त काळजी घ्यायची की तुला इन्फेक्शन होणार नाही अजिबात. पण आयसोलेशन मध्ये नाही, मी घरीच राहत होते पूर्णपणे. अर्थात माझी एक खोली त्यांनी वेगळी दिली होती माझ्या वहिनींनी. बाकीचे लोक ये जा करतात त्या खोली. ये जा करत होते. आणि पण मी मास्क लावायचे तेव्हा मात्र. म्हणजे सुरुवातीला 6 महिने तर मी खूप स्ट्रिक्टली मास्क वापरला सगळीकडेच. आणि फक्त लेक्चर देताना काढायचं, कारण मी लेक्चर 3 महिन्यात मी काम सुरू केलं होतं, त्यामुळे तेवढं फक्त मी काढत असे. पण अदरवाईज मी पूर्ण मास्क वापरला. काहीच नाही मला त्रास झाला. म्हणजे माझी रिकव्हरी खूप फास्ट होत गेली. आणि रेग्युलर चेकअप करायचो, रेग्युलर ब्लड टेस्ट करायचो. आणि मग हळूहळू माझं इम्युनोसप्रेसंट कमी पण व्हायला लागलं. म्हणजे सुरुवातीला खूप जास्ती डोस होता. आता 10 वर्षांनी तर तो अगदी मिनिमम आहे. म्हणजे डॉक्टर म्हणतात की आता याच्या पुढे कमी नाही करता येणार, हा एवढा आपल्याला ठेवावाच लागेल. पण इम्युनोसप्रेसंट असल्यामुळे इन्फेक्शन होणार नाही ही काळजी सतत घ्यावी लागते. त्यामुळे पहिलं 1 वर्ष कुठलाही सिनेमा नाही, नाटक नाही, कुठलंही लग्नाचं रिसेप्शन, गर्दीत जायचं नाही. म्हणजे अजून सुद्धा मी नाही जात. म्हणजे मला जर असं वाटलं की या फंक्शनला खूप गर्दी होणार आहे तर मी जात नाही. कारण तिथे कुणाला काही सर्दी असेल, पडसं असेल तरी आपल्याला कळत नाही आणि मला पटकन इन्फेक्शन होऊ शकतं. त्यामुळे मी टाळतेच, जायचं नाही. सर्वात मोठं डिसिप्लिन फार महत्त्वाचं. आणि ती
ट्रेन मायक्रोबायोलॉजिस्ट आहे आधी, हां, त्यामुळे तिला त्यामुळे त्यांना थोडंसं माहिती आहे. हां. फक्त प्रश्न सुरुवातीला असं मला वाटायचं की आपण बाहेर कामाला मला जावं लागतं कधी कधी, दिल्लीला म्हणा किंवा दुसऱ्या वेगवेगळ्या ठिकाणी, तर तिथे आपण कसं करणार. पण मग मी शोधून काढलं की आपण काय करायचं की तिथे गेल्यानंतर हॉटेलमध्ये सोय चांगली असते, तर तुम्ही, आणि सगळ्या हॉटेल्समध्ये आता केटल्स असतात, तर ते बिस्लेरी घ्यायचं, त्या केटलमध्ये बॉईल करायचं, ते पाणी प्यायचं, बाकी पाणी प्यायचं नाही कुठे. आणि कुठेही स्टीम राईस आणि दाल फ्राय मिळतं, त्यामुळे ते खायचं. कच्चं नाही खायचं. बाकी कच्चं काहीच खायचं नाही. म्हणजे मी अजूनही खात नाही, बाहेर नाही खात, घरात खाते पण मी सॅलड्स बाहेर वगैरे कुठेच फक्त घरातलं कच्चं, किंवा आपलं कोणी बोलवलं तर नाही. म्हणजे कच्चं सॅलड, चटणी ज्याच्यामध्ये कुक्ड काही नाही आहे ना, ते मी बाहेर खात नाही. त्यामुळे माझं उत्तम चाललेलं आहे. मला मग काहीच सध्या काय डाएट आहे तुमचं? काहीच नाही, मला रिस्ट्रिक्शन काहीच नाही आहे. त्यामुळे घरात तर मी सगळं खाते, हॉटेलचं नाही फक्त खायचं? बाहेर गेले ना तर मी Cooked food. कुक्ड फूड खाते. आणि म्हणजे दाल फ्राय मी म्हटलं सण राईस सगळीकडेच मिळतं, त्यामुळे काहीच अडचण आणि येत चहा नाही किंवा मला. कॉफी उकळलेली प्यायला काही हरकत नाही. मग सध्या कुठल्या कुठल्या तुम्हाला गोळ्या चालू आहेत? सध्या मला इम्युनोसप्रेसंट जे आहे ते टॅक्रोलिमस आणि ॲझोरान असे 2 आहेत, आणि एक वायसेलॉन स्टेरॉइड आहे 5 मिलीग्रॅम्स. या व्यतिरिक्त मला काही औषधच नाही आहेत. आणि कॅल्शियम सप्लिमेंट ऑफकोर्स जे घ्यावं लागतं. बाकी मी काहीही घेत नाही. आणि एक इन्स्ट्रक्शन अशा आहेत की कुठलंही अँटी इन्फ्लेमेटरी घ्यायचं नाही. त्यामुळे ते घ्यायची माझ्यावर अजून वेळही नाही आलेली. अगदीच कुठे दुखलं काही झालं तर पॅरासिटामॉल 650 मिलीग्रॅम डोलो जे आहे आत्ता तेवढं घ्यायचं. आणि सो फार सो गुड, आत्तापर्यंत तरी व्यवस्थित चाललं आहे सगळं, काहीच प्रॉब्लेम. मग गेल्या 11 वर्षात असं काही प्रसंग आला का की अरे बापरे, म्हणजे टेस्ट झाली तुमची की नाही, माझ्या त्रास टेस्ट झाला किंवा सगळ्या असं? म्हणजे पहिल्यापासूनच व्यवस्थितच येत गेल्या आणि काही इश्यू झाला नाही. म्हणजे कधी क्रिएटिन वाढलं आहे नाही. मध्ये कधी एकदा मला एक इन्फेक्शन झालं होतं, नाही असं नाही, तेव्हा थोडं स्ट्रॉंग अँटीबायोटिक इंट्रावेनस घ्यावं लागलं, कारण युरिनरी इन्फेक्शन होतं ते. पण तेवढं एकच मला आठवतं आहे, म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त फार असं काही करावं मला लागलेलं नाही आत्तापर्यंत तरी, किंवा काही मेजर आजार दुसरा असं काही झालं नाही. तुम्ही काहीतरी म्हणत होतात? नाही, काही म्हणजे काळजी घेतल्यामुळेच मला वाटतं ते काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे, की आपली आता किडनी मिळालेली आहे आणि आपण उधळायला लागलो असं करून नाही चालत आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, जे मला असं वाटतं की एक तर मी डिसिप्लिन्ड आहेच, त्यामुळे मला तेच डिसिप्लिन सांभाळण्यात काही प्रॉब्लेम नव्हता. पण महत्त्वाची गोष्ट अशी की प्रत्येक दिवशी सकाळी उठताना मला हा विचार असतो की आपण हा दिवस आनंदाने का बघतोय, तर आपल्याला कोणीतरी दिली आहे किडनी म्हणून. आणि हे खूप डिफिकल्ट आहे, हे सोपं नाही हे करणं. त्यामुळे त्याचा आपण आदर ठेवलाच पाहिजे काही झालं तरी, आणि हे लक्षातच ठेवलं पाहिजे कायम. आणि हे किडनीचा लक्षात आदर की ह्यांचा आदर? दोन्हीचा. आणि त्यामुळे एकदा तुम्ही हे लक्षात ठेवलं की नाही आपण हे का बघतोय आनंदी सगळे दिवस, तर तुम्ही ते नाहीच, चूकच नाही करणार असं मला वाटतं. बहुतेक वेळा काय होतं, जरा कारण मी हे अनुभवलं आहे स्वतः की किडनीचं ट्रान्सप्लांट झाल्यानंतर पुनर्जन्म झाल्यासारखं होतं, कारण ते सगळे जे असे टॉक्सिसिटी असलेले फिलिंग्ज असतात ते सगळे निघून जातात तुमचे. खायची इच्छा निर्माण होते किंवा असं ताकद येते अंगामध्ये, आणि त्यामुळे कित्येक वेळा असं लोक विसरून जातात. म्हणजे मलाही असं खूपदा आठवत नाही की आपलं ट्रान्सप्लांट झालं आहे एकदम, कारण फुल ॲक्टिव्हिटी मी करू शकते, काहीच मला अडचण येत नाही कुठल्याही याच्यात. पण तरी हे कुठेतरी मागे कोपऱ्यात एक तुम्हाला माहिती पाहिजे की नाही, आज मी हे बघते याचं कारण मला कोणीतरी किडनी दिली आहे म्हणून. आणि ते जर लक्षात ठेवलं तर मला नाही वाटत कोणी काही चूक करू शकेल म्हणजे त्या बाबतीत. पण हा जो एक ॲटिट्यूड आहे किंवा हा जो एक अप्रोच आहे की आजचा दिवस मला दिसतोय तो ह्यामुळे, हा मला वाटतं सकारात्मकता तुमच्यात पण आहे ना? माझ्यात तर आहेच, तिच्यामध्ये ते असल्यामुळे म्हणजे आमचे ट्युनिंग चांगलं होतं त्याच्यामुळे. आणि त्यामुळे आणि कुठलंही, आता आमची लहानच फॅमिली आहे, मुलगी बाहेर होती, आम्ही दोघंच होतो, ती पण खूप हेल्थ कॉन्शियस आहे. त्यामुळे घरात असं कोणी इनडिसिप्लिन नाही आहे. त्याचाही फायदा झाला असेल की कोणी जिलबी आणून खातं आहे किंवा खूप एक्सिस कोणीतरी करतं आहे, कोणी दारू पितं आहे किंवा काही कुठल्याही प्रकारचं व्यसन आहे, असं नसल्यामुळे ते सोपं पण जातं ना फॉलो करायला सगळ्यांनाच. ते एक फायदा झाला बहुतेक. तसंच आहे सगळं घरात त्यामुळे. पण तुमचा देवावर विश्वास आहे? माझा आहे, त्याचं नाही आहे. मग तुम्ही काय केलं देवाचं त्यावेळेला? कारण साधारण असं, म्हणजे जरी मी डॉक्टर असले तरी मी सांगते की
काहीही झालं की हल्ली लोक हताश होतात पहिले हां. आणि मग लगेच देवपूजा आहे, ते मंदिरात जाणं, नवस बोलणं सगळं सुरू करतात. तर तुम्ही काय केलं? म्हणजे नाही, मुळात सांगू का, माझा देवावर पूर्ण विश्वास आहे, पण माझा कर्मकांडावर अजिबात विश्वास नाही. हं. त्यामुळे मी कुठलंच असं व्रत, वैकल्य, पूजा, अर्चा असं काहीच करत नाही. पण रोज लहानपणापासून देवाला नमस्कार करायची सवय आहे. सकाळी एकदा, संध्याकाळी एकदा. तसंच मी फक्त कंटिन्यू केलं आणि सांगत राहिले मनामध्ये की बाबा रे, मला बळ दे या सगळ्यातनं पुढे जायला. आणि मला वाटतं तेवढं इनफ होतं माझ्यासाठी. कारण माझ्याकरता देव अशी काही संकल्पना नाही. मला असं वाटतं की देव सगळीकडेच असतो. त्यामुळे माझ्या त्या दृष्टीने देवाची सेवा करणं म्हणजे प्रत्येक दुसऱ्या माणसाशी उत्तम चांगलं वागणं, ही सगळ्यात मोठी परमेश्वराची पूजा अर्चा आहे. त्याच्या व्यतिरिक्त काहीच करायची गरज नसते. पण कुठेतरी श्रद्धा असणं याचा फायदा होतो. कारण तुम्हाला थोडंसं मानसिक बळ मिळतं त्याच्यामुळे, असं मला वाटतं. म्हणजे मी देवळात पण जात नाही. कधीतरी जाते मी, नाही असं नाही. पण असं काही नियम नाही माझा की आज गुरुवारी जायला पाहिजे, शुक्रवारी जायला पाहिजे. कधी मला असं मनात वाटलं की नाही आज जावं, जरा बरं वाटते का, तर मला तिथे बसून छान शांत वाटतं म्हणून जायचं, तर मी जाते, निश्चित जाते. पण असं काहीच ठरलेलं नसतं किंवा मी कुठलाही उपास करत नाही, कुठलाच नाही, किंवा असं काही विशेष म्हणून काही करत नाही. पण रोज नमस्कार मात्र न विसरता करते, हेही तितकंच खरं आहे. पण हे एवढं मोठं आता आपण संकटच म्हणूया फार तर. हो, संकटच होतं ते. मग तेव्हा तुमची तेव्हाची विचारांची पद्धत काय होती? कारण तुम्ही म्हणता तुमचा देवावर विश्वास नाही. मग हे असं का झालं हा प्रश्न नाही का आला तुमच्या नाही. मनात? असं असं का होतं आणि आपण काही मीच का? कशामुळे नाही असं काही मला वाटलं नाही. कारण मला माहिती की म्हणजे मी डेव्हलपमेंटल बायोलॉजी, एम्ब्रिओलॉजी म्हणजे झायगोटपासून आपण कसे जन्माला येतो, कशी डेव्हलपमेंट होती, हे सगळं माहीत असल्यामुळे त्याच्यात किती गोष्टी चुकीच्या घडू शकतात हे माहिती आहे. त्यामुळे डिसीज हा कुठल्याही प्रकारचा असं टॅबू आहे किंवा आपण डॉक्टरांकडे जे गेलेलं सांगायला नको किंवा आपण ट्रान्सप्लांट केलं त्याबाबतीत आपण काही लपवावं असं कधीच वाटलं नाही. म्हणजे सायकॅट्रिस्ट असो जिथे आम्ही गेलो नाही, पण जायची वेळ आली तर जाऊ, त्यात काही आम्हाला काही वाटत नाही. तसं देवावर विश्वास नाही म्हणजे मी इव्होल्युशनरी बायोलॉजिस्ट आहे, त्यामुळे मला म्हणजे इव्होल्युशन आणि याच्यावर जास्त विश्वास आहे माझा. पण कोणी काही केलं म्हणजे ह्याच्याबरोबर मी देवळात सुद्धा हां, मग तो जातो, येतो, म्हणजे असं असं नाही, काही असं प्रश्न नाही. नाही. पण मला जितकी देवळं आवडतात तितकीच इतर धर्माच्या प्रार्थनास्थळं पण तेवढीच आवडतात. म्हणजे असं पण माझं काही देवावर विश्वास असणाऱ्यांवर राग आहे किंवा असं काही नाही. पण असं मला वाटत नाही की असं एकच कोणीतरी एक व्यक्ती आहे तिने आपल्याला घडवलं असं, याच्यावर माझा विश्वास नाही. पण कारण कोणीतरी हायर फोर्स आहे ह्याच्यावर पण नाही विश्वास. माझा नेचरवर विश्वास आहे. नेचर हाच हायर फोर्स आहे. मग त्याच्यात वायू आला, सगळं सन, सगळं हे प्लॅनेट्स आले सगळे, हां त्याच्यावर आहे विश्वास. पण असं कोणी स्पेसिफिकली काही करतं आणि मी आज काही वाईट केलं तर कोणतरी मला शिक्षा दिलं असं नाही वाटत मला. वाईटच करायचा प्रश्नच येत नाही ना, आपण कशाला करायचं. नाही म्हणजे असं म्हणतात ना की मला असं काही झालं ह्याचा अर्थ माझं काहीतरी कार्मिक मागचं असणार, त्यामुळे मला झालंय असं काही असं तुमचं मला मत नाही दोघांचं? नाही, अजिबात नाही. आणि आम्ही असं म्हणजे पुनर्जन्म असेल तर हिने काही कधी पूर्वी वाईट केलं असं मला वाटत नाही तिच्या स्वभावावरून. त्यामुळे याच्यावर माझा विश्वास नाही की हे काहीतरी आपण भोगतोय पूर्वीचं वगैरे, अजिबातच नाही. हे कोणाच्याही बाबतीत घडू शकतं. तुम्ही कितीही चांगले लोक बघा, त्यांना येतातच प्रसंग वाईट. मग त्याला आपल्याला उत्तर सापडत नाही म्हणून आपण म्हणतो की यांनी पूर्वजन्मात काहीतरी वाईट केलं असेल. पण हे एस्केपिझम आहे असं मला वाटतं. आहे त्याला तोंड द्यायचं आणि शेवटी आपल्याला 60, 70, 80 जे काही वय असेल तेव्हा त्याच्यानंतर आपण मरणार आहोत आणि काही राहणार नाही असंच. म्हणजे बायोलॉजिकली जे मला सत्य आहे सायंटिफिकली तेच मला वाटतं. मी तुमचा पुनर्जन्मावर विश्वास नाही? नाही, अजिबातच नाही. हे आहे हेच आहे हो लाईफ. हो. आणि आहे त्या जन्मातच काय जे नीट वागून घ्या. पुनर्जन्म वगैरे काही नाही. आणि बरेच लोक वाईट वागताना त्यांचं भले झालेलंही आपण बघतो. त्यामुळे असं काही आहे असं मला वाटत नाही. किती लोक आजूबाजूला असतात ते किती वाईट वागतात पण मजा करतात. त्यामुळे काय भोगावं बिगावं लागतं की नाही, आपण ते स्वतःला एक्सप्लेनेशन मिळत नाही म्हणून काहीतरी असं मला वाटतं. म्हणजे पण म्हणजे असं कोणी आजूबाजूच्या लोकांनी तुम्हाला सांगितलं नाही हे करा ते करा, नवस बोला, गंडा दोरा, हे सगळं असं? आमच्या गेल्या 20-30 वर्षाच्या अनुभवावरून तसं कोणी नाही सांगत आम्हाला.
बहुतेक त्यांना माहिती असेल की यांना काही पटणार नाही, यांच्या वाट्यालाच नको जायला. तुम्ही दोघं सायंटिस्ट आहात ना. आणि तसे आम्ही वागण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे की तिकडे सायंटिस्ट आणि इकडे नॉन सायंटिफिक वागायचं असं शक्यतो आम्ही करत नाही. आणि हे सगळं होत असताना मुलगी तशी लहानच होती नाही का? हो, मग म्हणजे तिचे म्हणजे तुम्ही तिच्याशी कोणत्या प्रकारे संवाद साधला? की कारण तिच्या दृष्टीने आईला आता किडनी मिळणार आहे, आईची किडनी फेल झाली आणि वडील आपले देतात, म्हणजे दोघंही आर ॲट सम रिस्क. तर मग तिची तेव्हाची रिॲक्शन कशी होती आणि तुम्ही कसं तिला संवाद साधलात, कसं तिला समजावून सांगितलं? त्यावेळी ती 22 वर्षांची होती आणि ती डेहराडूनला PhD करत होती, म्हणजे MSc MSc जस्ट ची संपून. परीक्षा. आणि आमचा खूप संवाद आहे तिच्याशी. तिला सगळं माहीत असतं घरात काय होतं ते, आणि तिच्या वयाच्या मानाने थोडीशी तिच्या बऱ्यापैकी मॅच्युअर आहे असं मला वाटतं. त्यामुळे तिला सगळं माहीत होतं हे, आणि मला नाही वाटत ती कधी, आणि ती फारशी अशी नाही बोलत खूप. त्यामुळे तिला जर मनात ॲप्रिहेन्शन असलं, भीती वाटत असली, तर तिने ती बोलून नाही दाखवली. शी वॉज व्हेरी सपोर्टिव्ह. पण तिच्या जे टीचर आहेत एक, ज्यांनी स्वतः किडनी देण्याची कबूल केलं होतं, ते म्हणत होते की आम्हाला खूप काळजी वाटत होती की ही इतकी चांगली मुलगी ना, आता हिच्या दोन्ही पेरेंट्सना काही झालं तर काय वगैरे असं. पण तिने कधी असं बोलून नाही दाखवलं, आणि शी वॉज ऑलवेज सपोर्टिव्ह. ती आली तेव्हा माझ्या बाजूने ॲक्च्युली शी फ्ल्यू डाऊन, म्हणजे तिथून ती आली डेहराडूनहून मुंबईला, आणि त्या याच्यात तिने प्रत्यक्ष सांगितलं की माझं काहीच ऑब्जेक्शन नाही आहे. तर शी वॉज हॅपी. तिने असणारच तिच्या मनात भीती, पण ती बोलून भीती नाही असते. दाखवली कधी. पण NOC लागतं मुलांचं. हो हो. आणि ती खूप खुश आहे आता, म्हणजे तिला हे कळतं ना की सगळं आयुष्य चांगल्यासाठी बदललं. त्यामुळे दोघांबद्दल ती खूप खुश आहे, आणि माझ्याबद्दल ऑब्व्हियसली रिस्पेक्ट तिचा वाढलेला असेल. म्हणजे ते जरा बरं वाटतं कधी कधी. छान आपण काहीतरी करू शकलो, म्हणजे कारण हे दुसऱ्या बाजूने विचार केला तर अशी अपॉर्च्युनिटी मिळत नाही तुम्हाला, की इतकं तुम्ही हां, ते छान वाटतं. पण ती जितकं म्हणते की रोज मला वाटतं की यांनी दिली, तेवढे ते मला जरा एवढे अति वाटतं. म्हणजे ठीक आहे, तिला वाटतं ते मला कळतं. त्याचं प्रेशर तुम्हाला येत असेल आता. नाही नाही नाही, मला कशाचंच प्रेशर फारसं येत नाही. आता तुम्ही दोघंही रिटायर झाले आहात. हो. मग आता तुम्ही आता आपण बघतो ना, अजूनही डोनेशनबद्दल खूप समज, गैरसमज, शंका, कुशंका सगळं असतं. तर तुम्ही त्याबद्दल काही करता का लोकांमध्ये एक प्रकारची जागृती आणण्यासाठी? म्हणजे आम्ही असं, आमचं काही ऑर्गनायझेशन वगैरे नाही आहे, पण आम्ही अनेक ठिकाणी रोटरी क्लब्सचे जे मीटिंग्स होतात त्याच्यामध्ये त्यांना जेव्हा माहिती आहे की आम्ही असं केलेलं आहे, ते आम्हाला बोलवतात आणि मग चर्चा घडवतात तिथे की तुम्ही कसं केलं, काय केलं, लोकांना कळण्यासाठी. आणि त्याचा खूप चांगला रिस्पॉन्स आम्हाला मिळतो, कारण आम्ही गेल्यानंतर तिथे ऑडियन्समध्ये असलेले काही लोक येऊन मग भेटतात, मग ते पुढे ती प्रोसेस चालू करतात आणि त्याच्यातनं त्यांचं ट्रान्सप्लांट झालेलं पण आहे. म्हणजे अशा अनेक कपल्सच्या बाबतीत घडलं. पण या व्यतिरिक्त आमच्याकडे पर्सनली पण खूप लोक येतात, कोणाच्या तर कोणाच्या ओळखीमधनं, की यांना जरा माहिती द्या, यांना सांगा. तर असे जवळजवळ एक मी 10 तर लोक सांगू शकेन की जे आमच्याकडे येऊन गेले आणि त्यांनी ट्रान्सप्लांट करून दे आर व्हेरी हॅपी विथ इट. आणि ते छान झालं. आम्हालाही छान वाटतं की काहीतरी आमच्याकडनं थोडीशी का होईना मदत झाली आणि त्यांना. मी ट्विटर आणि फेसबुकवर मी खूप ॲक्टिव्ह आहे. तिथे मी हे आमचं सारखं तिथे शेअर करत असतो की आता आम्हाला 1 वर्ष झालं, 2 वर्ष झाली, आम्ही असं केलं, माझं लॅप्रोस्कोपिक झालं, आमचं ABO. त्यामुळे लोक ओळखीनी येतात आणि त्यांना हे कळतं की हे लपवत नाही आहेत. कारण युजली लोक बोलायला रिलक्टंट असतात. का पण स्वतःचे लपवायचं का? लोकांना वाटतं की आपले आजार लोकांना कळू नये, म्हणजे असं वाटतं बऱ्याच वेळेला. तर ते आम्हाला तसं वाटत नाही. आम्हाला वाटतं की जेवढे जास्त लोकांना हे कळेल आणि त्यांनी डोनर आणि रिसिपियंट समोर पाहिले आणि हिने उठून चहा करून दिलाय, मी गप्पा मारतोय, पाहिलं की त्यांना वाटतं की अरे काहीच नाही, हे नॉर्मल आहेत लोक आणि आम्ही आहोत नॉर्मल. पण लोकांना ते माहीत नसतं. मग असे खूप लोक, म्हणजे 12-14 कपल्स तर सहज झाले असतील की एनकरेज झाले आमच्यामुळे ते. आणि मग ते नंतर ट्रान्सप्लांट झाल्यावर पण ते विचारतात तिला की आता मी कुठली काळजी घेऊ वगैरे. तेवढं सांगतो आम्ही, फॉर्मली काही करत नाही. पण कुठेही बोलवलं किंवा काय, आता पुण्यात एक इन्स्टिट्यूट आहे, नॅशनल इन्स्टिट्यूट फॉर सेल सायन्स, तिथल्या लोकांनी आमचा इंटरव्ह्यू घेतला होता ओपन. तेव्हा विद्यार्थ्यांनी किती प्रश्न विचारले की तुम्ही हे कसं केलं, काय केलं. मग त्यांना कळलं. आम्ही नेहमी सांगतो की तुमच्या नात्यात कोणी असलं तरी आमचे ईमेल नंबर द्या, आम्ही बोलायला तयार आहोत. आणि आम्हीच त्यांना घरी बोलवून त्यांना ही सरबराई करते, म्हणजे त्यांची. असं नाही की आम्ही कुठे जातो. दे आर मोस्ट वेलकम टू कम. आत्ताही या कार्यक्रमाद्वारे आम्हाला तेच सांगायचं, कोणाला काही. पण आम्ही हे महत्त्वाचं आहे की आम्ही डॉक्टर्स नाही आहोत. लोकांचा बऱ्याच वेळा
तसे प्रश्न ते विचारतात, तेव्हा मी सांगतो की आम्ही पेशंट म्हणून आम्ही तुम्हाला मदत करू, पण शेवटी डॉक्टर म्हणून तुम्हाला आम्हाला जर थोडीफार माहिती आहे पण ती अर्धवट माहितीच्या बेसिसवर मेडिकल ॲडवाईस आम्ही नाही देऊ शकत. नाही, पण तुम्ही त्या सगळ्यातनं गेलेले आहात, ते सगळं सांगू त्यामुळे शकतो. काय योग्य काय अयोग्य लिगल गोष्टी लिगल गोष्टी. हां, ते पण सांगू आम्ही सांगतो आणि सगळं त्यांना आम्ही तो काही किंवा प्रश्न खूप नाही. महत्त्वाचं की नंतर काळजी काय घ्यायची हे खूप महत्त्वाचं असतं ट्रान्सप्लांटमध्ये. म्हणजे आमचे डॉक्टर तर म्हणायचे की सर्जरी म्हणजे एकदम सोपं आहे, ते प्लंबिंग प्लंबिंग सारखं आहे. इकडे किडनी किडनी इकडे काढायची, काढली, इकडे इकडे जोडली. जोडायची. ते इतकं ठीक आहे. सोपं आहे. पुढे काय? तुम्हाला लेफ्टला दिली की राईट? मला इथे माझी राईटला जॉईन केलेली इथे, राईटला. पण याची लेफ्ट आहे. पण तिच्या पोटात आता तिच्या ओरिजिनल 2 आणि ही असे हो, 3 तीन आहेत ना. आहेत, तीन. म्हणजे तुम्ही डॉक्टर आहात तुम्हाला माहिती, पण कदाचित लोकांना हे माहीत नसतं. अरे मग ते मावतात का? म्हटलं भरपूर जागा असते आपले. एवढीशी असते की हां. तर तिच्या याच्यात 3 आहे, माझी लेफ्ट दिली आहे, त्यामुळे मला आता राईट आहे. त्यामुळे असं मी दर 1 वर्षातून सगळ्या टेस्ट करतो. मी आणि दर 4 4 महिन्याला महिन्यांनी करते. करतो. आणि सोनोग्राफी वगैरे सगळं करतो. तर ती नंतर घ्यायची काळजीच नीट घेतली ना, आणि विशेष करून पहिले 3-4 महिने की सगळं नंतर छान घडत जातं. त्यामुळे ते सांगणं खूप महत्त्वाचं असतं की तुम्ही हे असं असंच करा. तुमचे भांडी म्हणजे ताट, जेवणाचं चमचा थोडं स्टराईल करून घ्या. स्टराईल म्हणजे गरम पाण्याने धुवून घ्या. जे अजूनही काय- करता तुम्ही? आता नाही मी करत, पहिल्या वर्षी 3-4, फक्त 6 केलं. महिने. किंवा शिजलेलंच खा, ठराविक वेळीच खा. असं कधी तर जरा बरं वाटतंय म्हणून पटापटापट खा, असं सगळं करता कामा नये. औषधं वेळच्या वेळी घेणं, अजिबात न विसरणं कुठलाही डोस आपल्या इम्युनोसप्रेसंटचा, ह्या गोष्टी खूप आणि महत्त्वाच्या आहेत व्यायाम. सगळ्या. ते आता आणि 5 दिवस आठवड्यातून जिमला जाते. मी 5 Gym दिवस करता जिम तुम्ही? करते, पूर्ण म्हणजे 2 दिवस सगळे प्रकार. 2 दिवस योगा करते आणि 5 दिवस जिममधलं मी 2 दिवस कार्डिओ करते आणि 3 दिवस वेट ट्रेनिंग करते. आणि त्यामुळे आणि हे मला न चुकता न करतो आम्ही. चुकता म्हणजे करते मी. ते म्हणजे रेजिमेंटल असल्यासारखंच आहे. मग बाकी वेळेत तुम्ही काही मजा करा, पण ते नाही चुकवायचं. म्हणजे फूड अँड एक्सरसाइज अँड मेडिसिन्स, मग हेच तर लागतं. म्हणजे पण ज्यांना फूड आणि एक्सरसाइज हेच मेन आहे नाही का? Exactly. एक्झॅक्टली तेच main आहे. एनिवेज म्हणजे नॉर्मल आपल्याला आरोग्य राखायला सुद्धा तेच तेच महत्वाचं आहे ना? महत्त्वाचं आहे. ॲब्सोल्युटली. पण एकदा मला असं वाटतं एक थोडीशी एक मेंटॅलिटी असते ना की आता मी माझी किडनी नॉर्मल आहे, आता जरा मला एन्जॉय करू दे. रिलॅक्स ते होणं. थोडंसं डेंजरस आहे. तिथेच नाही आणि रिलॅक्स व्हायला पुरुषांना हे पाहिजे. पण असतं, तंबाखूचं व्यसन, सिगरेटचं, दारूचं, ते तर दे हॅव टू बी ऑब्व्हियसली व्हेरी केअरफुल. कोणीतरी किडनी दिली आणि मी ते दारू प्यायला, मजा मारायला ती वापरतो, हे किती क्रिमिनल मेंटॅलिटी आहे खरं तर. तर त्या दृष्टीने ती म्हणते की दर दिवशी आपण विचार करायचा की आपल्याला कोणतरी सॅक्रिफाईस केलंय, म्हणजे एका परीने. बेसिकली इट इज टू रिमाइंड यू की आय हॅव टू बी Absolutely. केअरफुल. ॲब्सोल्युटली. म्हणजे ह्याच्यावरनं मला आठवलं, माझी एक मैत्रीण आहे, तर तिचं पल्मनरी फायब्रोसिस झालेला एंड स्टेज, म्हणजे अगदी शेवटी तर तिची हार्डली काही कॅपॅसिटी उरलेली. तर लंग ट्रान्सप्लांटसाठी ती अमेरिकेला गेली. तिथे बरेच महिने राहिली, खूप पैसा खर्च झाला आणि तिला आधी ते 2 लंग्स देणार होते, मग म्हणाले 1च देणार आणि मग म्हणाले की यू विल नॉट टेक केअर ऑफ आवर लंग. लंग. रेशियल होतं ना ते. हो. मग ती खूप वैतागली आणि इथे आली. चेन्नईला तिने केलं आणि आता 1 वर्ष झालं. शी इज फिट अँड फाईन. आता तिला ऑक्सिजनसुद्धा लागत नाही. माझ्या ओळखीत किडनीचे आता 2 वर्ष झाले त्या व्यक्तीला, मुंबईतच झालं, नाव नाही सांगत, पण त्यांना त्या ग्रीन कॉरिडॉरमधून चंदीगडहून किडनी खूप लंग आलं अँड ही इज बॅक टू हिज प्रोफेशन. ही इज अ व्हेरी सक्सेसफुल पर्सन इन मुंबई. पण हे शक्य आहे आता. अच्छा, त्यांना चंदीगडून लंग आलं. हो. लंग आलं म्हणजे याच्यातून एअरलिफ्ट केलं लंग आणि या आलं सगळ्या सोयी वेळेत. आपल्याकडे 6 आवर्समध्ये चांगल्या- आणायचं असतं ते काहीतरी, असं मी ऐकलं. ते झालं ट्रान्सप्लांट आणि ही इज फाईन. ही इज बॅक टू वर्क. ही हॅज टू बी केअरफुल. आता लंगचं तर कदाचित किडनीपेक्षा जास्त इन्फेक्शनला केअरफुल आहे, पण दिस कॅन हॅपन. म्हणजे ट्रान्सप्लांट्स हे जे आपण म्हणतो आता, म्हणजे लंग्सचं तुम्ही म्हणताय, हो. माझ्यासमोर तशा खूप केसेस नाहीत. किडनी माहिती ही आपल्याला. केस तर माझ्या अगदी जवळची आहे, म्हणजे मला अगदी फर्स्ट हँड माहिती आहे. आणि ती व्यक्ती उत्तम आहे आणि काम करते फुल. मुंबईतच आहे, व्हेरी हायली सक्सेसफुल आता काय म्हणजे आमच्या डॉक्टरांच्या इथे तर हात सुद्धा ट्रान्सप्लांट केलेला आहे. तर काय हँड इज व्हेरी डिफिकल्ट ना. आता फक्त डोकंच तेवढं डोकं राहिलंय, बाकी सगळं झालंय. टू मेनी कॉम्प्लिकेशन्स अदरवाईज. आणि एका वेळी डबल ट्रान्सप्लांट पण होतात, किडनी, लिव्हर आणि किडनी असं करतात डबल ट्रान्सप्लांट. हार्ट तर हो. तुम्ही बघितली अशी हो, केस? कित्येक केसेस आहेत. म्हणजे हो. आता इनफॅक्ट माझ्या एका मैत्रिणीच्याच मिस्टरांचं किडनी ट्रान्सप्लांट झालं होतं
आणि त्यांचं समाव लिव्हर प्रॉब्लेम झाला ना, काहीतरी व्हायरल इन्फेक्शन झालं, त्याच्यामुळे तो लिव्हर प्रॉब्लेम झाला आणि फायनली त्यांनी असं ठरवलं की नाही आता परत लिव्हर आणि किडनी डबल ट्रान्सप्लांट करायचं. परत सगळं ठरलं होतं. पण इट वॉज सो अनफॉर्च्युनेट की त्यांना कोविड झाला त्याच्यात. पण हे होऊ आणि- शकतं म्हणजे आता. पण हे होऊ शकतं. मला तेच माझ्या मनात मगाशी आलं की कोविडची 2 वर्ष फार कठीण गेली खूप असतील ना. कठीण, खूप कठीण. म्हणजे तेव्हा मला माहिती नाही की ट्रान्सप्लांट्स होत होते तरी का नाही होत होते. नसतं. तर नसतीलच तुम्हाला होत. दोघांना काही त्रास नाही झाला आम्हाला- स्पेशली तुम्हाला काही त्रास नाही आम्हाला झाला? आम्हाला कोविड COVID होऊन झाला गेला. दोघांना मग माइल्ड, काही पण problem आम्हाला काही नाही. काहीच प्रॉब्लेम problem नाही. पण मला वाटतं ज्यांचा लंग ट्रान्सप्लांट तेव्हा झालं होतं किंवा हां. जे वेटिंगमध्ये होते त्यांना खूप त्रास झाला असेल. हो झाला असेल. म्हणजे कुठल्याही ट्रान्सप्लांटसाठी जे वेटिंगमध्ये थांबले होते ना त्यांना त्रासच झाला असणार, कारण शेवटी वाट बघणं हा एक खूप कठीण काळ खूप असतो. त्रास येतो. म्हणजे हे मध्ये पुण्यातल्या एका हॉस्पिटलमध्ये असं झालं होतं, तेव्हा ट्रान्सप्लांट थांबले होते. तेव्हा काही पोटेन्शियल रेसिपियंटचे इंटरव्ह्यू झाले होते की त्यांना का किती- थांबले होते ट्रान्सप्लांट? काहीतरी मला वाटतं इरेग्युलॅरिटी झाल्या होत्या असं आलं होतं पेपरमध्ये. त्यामुळे पण ते तसं स्कॅन्डल बऱ्याच वर्षापूर्वी झालं होतं इथे पण मुंबईत पण झालं की होतं म्हणजे जे असं म्हणतात ना की पैशासाठी लोकं, पैशासाठी हां तसंच किडनी काहीसं. विकतात, मग तो माहीत नसतो कोण आहे, त्याच्या टेस्ट केल्या जातात आणि पण पैसे अशी देऊन एखादी केस झाली की सगळे सफर होतात त्याच्यामुळे. बाकीचे जेन्युइन Especially जे केसेस थांबलेत, असतात ते सफर होतात. कारण ते थांबवलं जातं ना त्या हॉस्पिटलचं लायसन्स, ते निदान टेम्पररी तरी पण थांबवलं जातं. ह्यामागे दलाल पण असतात असं मी असणार, ऐकलंय. असणारच. कुठल्याही प्रकारचे रॅकेटप्रमाणे किडनीचे रॅकेट असा, कारण हे रॅकेट असण्याशिवाय शक्य नाही. मी तुम्हाला सांगितलं ना, इतके रूल्स त्याचे परफेक्ट आहेत म्हणजे इतके वेगवेगळे पेपर बनवावे लागतात की त्याला तुम्हाला दलालशिवाय पर्यायच आणि नाही त्याला कोणतरी क्रिमिनली माइंडेड माणूसच पाहिजे करायला ते. नाही पण या रॅकेटमध्ये खरं म्हणजे डॉक्टरांचा काहीच दोष नसतो. काहीच नाही, शून्य दोष आहे म्हणजे त्यांचा. हां, म्हणजे डॉक्टरांसमोर जर अशी केस आली की सगळं प्रूव्ह केलेलं आहे, व्यवस्थित आहे, तर त्याची काय आहे, त्याचं काहीच पण दोष नाही. डॉक्टरांची थोडी जबाबदारी आहे की त्यांनी नाहीच आहे. बघायचं की या दोघांमध्ये काय रिलेशन आहे, फायनान्शियल ट्रान्झॅक्शन झालेलं नाहीये, नाही ते ही जबाबदारी नाही का? नाही. पण मी असं ऐकलंय की बाहेरच्या देशात जाऊन करतात ना अजूनही लिव्हिंग डोनर. हो, म्हणजे काही ठिकाणी ते लिगल आहे आणि त्यामुळे तुम्ही पैसे देऊन तुम्हाला किडनी मिळू शकते हेल्दी माणसाची. त्याच्यावर बरेच आर्ग्युमेंट्स. काही लोक म्हणतात एखाद्या व्यक्तीला जर द्यायची असली बाय चॉईस तर देऊ द्यावी असं, पण आपल्या देशात ते तसं लिगल नाही आहे, कारण त्याचं मिसयूज होऊ शकतो. म्हणजे समवन कॅन बी प्रेशराइज्ड की तू देच आता का, असंही होऊ शकतं. त्यामुळे पण सगळ्याच्या बाबतीत दोन्ही बाजू असतातच, म्हणजे लोक त्याच्यावरून मार्ग काढतातच काहीतरी. पण लिगल ट्रान्सप्लांटेशन हे फार चांगलं ऑप्शन आहे, लोकांनी अजून करायला पाहिजे मला वाटतं. कारण तो जो डायलिसिसचा जो आयुष्यभरचा त्रास आहे त्रास, आणि खर्च ती सगळंच फ्रिक्वेन्सी आहे. पण वाढत जाते ना. आणि ते ही म्हणाली तसं की ते नुसतं इम्प्युअर काढायच्या गोष्टी आणि त्या पुन्हा जमा होणार, त्यामुळे ते काही मार्ग नाही. नाही पण तसं कॅडेव्हेरिक किंवा ब्रेनडेड मिळालं पाहिजे ना. हो, ते मिळत नाही. मग ते म्हणूनच मिळत लाईव्ह नाही. डोनेशनचं महत्त्व याच्यासाठीच आहे. म्हणून एक संस्था आहे, मी त्यांचं फार सुंदर आहे ते ब्रीदवाक्य की प्लीज डोंट टेक युअर ऑर्गन्स टू हेवन, फॉर गॉड नोज दे आर नीडेड हिअर. म्हणजे ज्यांचा देवावर विश्वास आहे त्यांना पण हे अपील होईल, नसेल त्यांना पण अपील होईल की ते तुम्ही वेस्ट करताय अक्षरशः. आणि किती जुन्या पिढीतले, माझ्याहून सिनियर बरेच लोक, आता परवाच मी एकांची केस ऐकली, ते 90 वर्षाचे होते, त्यांनी देहदान केलेलं आहे. म्हणजे बघा ना, म्हणजे अदरवाईज मेडिकल कॉलेजेस चालणार कशी, तर हे आपण करायला पाहिजे. आणि याच्यासाठी मग मला वाटतं की बायोलॉजिकली थोडीसा अवेअरनेस पाहिजे की काही राहत नाही, म्हणजे तर ते कोणाला तरी उपयोगी पडलं तर 14 का काहीतरी मला वाटतं ऑर्गन्स वापरता येतात. खूप सारं म्हणजे Brain, अगदी हार्ट, डोळे, लंग्स, हार्ट, सगळं लंग, लिव्हर सगळंच. 2 किडनीज म्हणजे 2 पेशंट, 2 Pancreas. डोळे म्हणजे 2 पेशंटला दृष्टी येते, असे खूप लोक. पॅनक्रियाज आहे, लिव्हर आहे, लंग्स आहेत, डोळे आहेत, हल्ली म्हणे टिश्यूज आणि हो, बोन skin मॅरो, तर आहे. स्किन आहे, तीन तर आहेच. खूप सारं म्हणजे डोनेशन. एकतर आपण आपल्या हिंदू धर्मात पण आहेच आहे की दान देणं Exactly. म्हणजे आपण आणि हे सर्वोच्च दान आहे. सर्वोच्च दान आहे. आणि त्यासाठी लोकांमध्ये जागृती पाहिजे. आणि जागृती कशासाठी, तर बऱ्याच अंधश्रद्धा असतात, बरेच काहीतरी गैरसमज असतात, धारणा असतात काही की मी असं केलं की असं होईल, चित्रविचित्र आपण ऐकतोच ना. आणि शिवाय मला असं वाटतं की
असा पण एक विचार असतो लोकांचा की जर मी एखादी गोष्ट विकत घेऊ शकत असेल, जे तुम्ही म्हणालात की रॅकेट आहे वगैरे रॅकेट. किंवा बाहेरच्या देशात जाऊन, तर मी असं ऐकलेलं आहे की आपल्या आजूबाजूच्या देशांमध्ये जाऊन करतात करतात लोक. असं, किती खर्च हां. असतो त्याला? एक्झॅक्ट मी सांगू नाही शकणार, पण साधारणतः 10 वर्षापूर्वी जे काही मी ऐकलं होतं, कारण हे सगळ्या चौकशी करताना, तर साधारण 20 लाख रुपये तेव्हा खर्च होता. आणि तुम्ही जाऊन घेऊ शकता, किडनी विकत घेऊ शकता. हां, आणि ते सुद्धा प्रॉपर रजिस्ट्रेशन वगैरे आहे, म्हणजे अच्छा. त्यांचं लिगलच आहे ते. तिथे काही असं लपून करावं नाही लागत. ते तेव्हा तरी लिगलीच होतं अलाउड असं. आम्हाला करतात. कोणीतरी सजेस्ट केलं होतं की हे पॉसिबल आहे, पण आम्ही काही ते परसू नाही केलं. आम्हाला शक्यतो लाईव्ह डोनर पाहिजे होता, ज्याची बॅकग्राऊंड आम्हाला माहिती आहे. म्हणजे हेल्थ बॅकग्राऊंड. बरोबर. हां, हेल्थ म्हणजे जेनेटिक रफली, बट ओव्हरऑल हेल्थ असं. म्हणून ते आम्ही तो ऑप्शन त्याचा कधी विचारच केला नाही. म्हणजे खूप छान. आणि तुम्ही तो खूप लवकर पण निर्णय घेतलात. खूप लवकर, त्याचा म्हणजे फार फायदा झाला. तुम्ही लवकर घ्यायला पाहिजे निर्णय. म्हणजे त्यांनी आम्हाला सांगितलं डिसेंबरमध्ये आणि मेमध्ये माझं झालं ना, सर्जरी पण झाली. तुम्ही ते जितकं डिले कराल तेवढे तुमची तब्येत खराब होत जाते. म्हणजे शेवटी पोस्ट ऑपरेटिव्ह त्याच्यातून बाहेर यायला तुम्ही जितके हेल्दी तेवढं चांगलंच ना. आणि डोनरही कोण असेल तो म्हाताराच होत असेल ॲज एज प्रोग्रेसेस. त्यामुळे हां, म्हणजे जे तुम्ही कॅडाव्हेरिक म्हणता, ब्रेन डेड म्हणतात, ते पण साधारण ओल्ड असले नाही, की ते त्यांची यंग असतात. ते यंग असतात. ऍक्सिडेंट विक्टिम्स असतात. अच्छा, म्हणजे त्यांची किडनी त्यांचे खूपच हेल्दी असते चांगले एकदम. असतात. युजली दीज आर अनफॉर्च्युनेट टू व्हीलर ॲक्सिडेंट्स किंवा याच्यातले असतात ना, ते कोमात जातात, मग ब्रेन डेड डिक्लेअर झाले की मग त्यांच्यावर. पण त्यांचे पेरेंट्स आता देत आहेत. ते पण काही सोपं काम नाही आहे, म्हणजे कोणाला तरीच द्यायचं. आणि ते पण ते असा पण विचार करतात की माझा मुलगा किंवा मुलगी त्या स्वरूपात जिवंत आहेत अजून. ते पॉझिटिव्ह गोष्ट बघितली तर आहे, खरं आहे. म्हणजे नाही, पण मला असं वाटतं की प्रत्येकाने हे डोनेशन जे आहे ते खूप सिरियसली त्याचा विचार करायला हवा आणि प्रत्येकाने तो फॉर्म भरून ठेवायला हवा. आणि हो. नुसतं फॉर्म भरून भागत नाही, तर त्या फॅमिलीनी, कारण नंतर त्यांना मला माहिती पाहिजे वाटतं की हे हां, लगेच कळवायचं आहे म्हणून. हे फार महत्वाचं आहे. ती प्रोसिजर असते ना की हो. लगेचच त्या जवळच्या सेंटरला कळवायचं हो. आणि काही तासांमध्येच ते सगळं करायला करायला लागतं. अगदी बरोबर. आणि कितीही म्हटलं तरी ती शेवटी ती डिसेक्शन होणार, हो. त्याच्यातनं ऑर्गन्स काढले जाणार. मला वाटतं ह्याच्यासाठी सुद्धा फॅमिलीची तयारी पाहिजे, तयारी मानसिक. पाहिजे. बरोबर त्यामुळे आहे. हा जो ओनस आहे की एखाद्याने नुसता फॉर्म भरून होत नाही, तर त्याच्यानंतर त्या त्यांनी त्याच्या फॅमिलीनी फॅमिलीला काउन्सिल केलं पाहिजे. त्यांना सांगायला पाहिजे की ही खरी माझी इच्छा आहे, हे केलं तर मला शांती लाभेल. जर त्यांचा विश्वास असला तरच ते करतील. नाहीतर त्यांच्या कर्मकांडासाठी म्हणजे त्या 10वं हां. 12वं मध्ये जे कर्मकांड हो करतात ना. त्याच्यापेक्षा हे तुम्ही जर केलं तर त्याच्या आत्म्याला शांती नक्की. लाभेल. आणि हे असं काही केलं तर 10-12 नाही, अनेक वर्ष ती व्यक्ती तुमच्याबरोबर राहील. खरंय, खरंय. असा विचार केला तरच ते शक्य आहे. आणि ते होतं. म्हणजे एखाद्याचा डोळा आहे अजून आणि ती व्यक्ती अजून बघते, ही फिलिंग खूप छान आहे. म्हणजे ज्यांचा याच्यावर विश्वास आहे त्यांचा. मी असं वाचलं होतं सायंटिफिकली की जवळजवळ 40 ते 50 व्यक्तींना म्हणजे त्यांची आयुष्य मर्यादा वाढेल किंवा त्यांना आयुष्य मिळेल, इतकं त्या एका व्यक्तीच्या मृत्यूनंतर फायदा होतो समाजाला. आणि क्वालिटी ऑफ लाईफ. क्वालिटी ऑफ हो. लाईफ. मला असं वाटतं हे सगळ्यात सर्वोच्च असं दान आहे, खरं आहे. नाही का? तर तुम्ही दोघं इकडे आलात आणि मला स्वतःला खूप छान वाटलं हे ऐकून. आणि फार जरूर आहे समाजाला ह्याची एक तर समजण्यासाठी की डोनेशन करणं, तुमचं कुठलाही ऑर्गन फॉर दॅट मॅटर, आणि म्हणजे मृत्यूनंतरचं दान आणि किडनी डोनेशन, हे किती गरज आहे सगळ्यांना त्याची. आणि लिव्हर सुद्धा. आणि लिव्हर. हो. लिव्हर. खूप गरज आहे. तुम्ही एखाद्याला आयुष्य देताय, हे तुम्ही खूप स्वतःच्या उदाहरणाने पटवून दिलेलं आहे. आणि मला असं वाटतं ह्याचं श्रेय तुमच्या दोघांची जी पॉझिटिव्हिटी आहे, म्हणजे तुम्ही म्हणाल मी ऑप्टिमिस्टिक आहे, म्हणजे माझ्या मनात विचारच नाही आला की काही वेगळं होऊ शकतं. आणि मी तुम्हाला सांगतो की मला खूप चांगलं वाटतं हे. म्हणजे असं उपकार या भावनेने नाही की आपण काहीतरी केलं की जे आपल्याला सायंटिफिकली माहिती आहे आणि मला काहीच त्याचा त्रास होत नाही, असं असताना आपण का करू नये? नाही, पण सगळेच पुरुष असा विचार करतात असं नाही. नाही, पण हरकत नाही करायला, असं मला म्हणायचं. जरूर. म्हणजे सगळे नाही करणार कदाचित, पण देर मे बी फ्यू की ते हेजिटेट करत असतील. त्यांनी हे ऐकून तरी किंवा आमच्याकडे यावं, आम्ही त्यांना कन्व्हिन्स करू की हे किती छान आहे. आणि तुमचं लाईफस्टाईल म्हणजे क्वालिटी ऑफ लाईफ खूप सुधारते. नॉट ओन्ली हेल्थ,
आता आम्ही वी आर प्रॉब्ली हॅपियर देन व्हॉट वी वेअर बिफोर. आणि तुमचं नातं का वेगळ्या उंचीला जाऊन पोचलं असेल नाही का? आता म्हणजे वेगळंच आहे. मागच्याच मला आठवते 2 महिन्यापूर्वी आमच्याकडे म्हणजे ते 6 महिन्यापासून येतातच आहेत. एक कपल येत होतं, यंग होता तो आहे म्हणजे तो मुलगा साधारण 40 वय असेल त्याचं, आणि त्याची बायको तयार होती द्यायला, पण त्याला घ्यायचं नव्हतं. तो खूप रिलक्टंट तो होता. खूप रिलक्टंट होता, लांबचं नातं आहे आमचं. कारण माझा मुलगा लहान आहे, मग काहीतरी झालं तर त्याचं काय होणार वगैरे. खूप त्याला आम्ही सांगितलं, आम्ही खूप बोललो त्याच्याबरोबर, आणि त्याचं सक्सेसफुली झालं आणि ही सो हॅपी. आणि ती बायको परत बायकोच शी इज इन टू सायन्स, शी इज बॅक टू वर्क. सगळं छान चाललंय. पण ते आम्हाला म्हणजे तो सांगतो आम्हाला की तुमच्यामुळेच मी करू शकलो, मला तुम्ही खूप आधार दिला म्हणून. ही भीती असते मनामध्ये सारखी. तेही बरं वाटतं ना, आपण काहीतरी करू शकतो. आणि याच्यात आमचं काही इन्व्हेस्टमेंट नाही आहे तशी, एक्सेप्ट फॉर टॉकिंग टू पीपल. एवढीच. आणि ते येतात तेव्हा त्यांना चहा पाणी करायचं एवढं, विच वी एनिवे लाईक. त्यामुळे तो काही नाही, त्यांना एक मानसिक आधार मिळतो. आणि आपल्यासमोर कोणाचं तरी हे खूप यशस्वीरित्या झालंय, तो जो एक आधार असतो, धीर असतो, तो मला वाटतं फार महत्वाचा आणि असतो. बऱ्याच वेळा आपण जे वाचतो किंवा इंटरनेटवर जी माहिती मिळते ते खूपशा निगेटिव्ह गोष्टी असतात, आणि त्या तुम्हाला तर माहिती आहे की ती व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी नावाने लोक टिंगल करतात. ते खरंच आहे की ते ऑथेंटिक नाही आहे ना इन्फॉर्मेशन. त्यामुळे ऑथेंटिक साईट तरी तुम्हाला कळायला पाहिजे की तुमच्या मेडिकल फील्डमध्ये काहीही सल्ले कोणीही देता हल्ली. पण आम्हाला या बाबतीत अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायला पाहिजे. आम्ही जेव्हा त्या विशिष्ट हॉस्पिटलमध्ये गेलो तेव्हा त्यांनी आमच्याकडून अंडरटेकिंग घेतलं आणि फाईलवर छापलेलं होतं की कुठलीही दुसरी थेरपी तुम्ही घेणार नाही. तुम्ही जर काहीतरी घेतलं आणि त्याचे समजा मी नावं घेत नाही आता, पण त्यातले कॉन्स्टिट्युएंट्स आम्हाला माहीत नसले, उद्या तुम्हाला काही झालं तर वी हॅव नो वे ऑफ नोईंग व्हॉट यू आर टेकिंग. त्यामुळे ते आम्ही पाळलं. आणि आमच्या चांगल्या दृष्टीने आमचे अनेक मित्र जे विविध थेरपीमध्ये काम करतात त्यांनी आम्हाला मदत करण्याचा प्रयत्न केला. आम्ही त्यांना हात जोडून सांगितलं की तुमचं इंटेन्शन चांगलं आहे, पण आमच्या डॉक्टरनी सांगितलं की असं नाही करायचं. ते एक होतं मात्र त्यांचं, कारण ते म्हणाले आम्हाला माहीत नाही ते काय देतात. म्हणजे कॉन्स्टिट्युएंट जर माहीत नसले एखाद्या औषधाचे, त्याच्यात काहीतरी नेफ्रोटॉक्सिन असलं किंवा काही असलं तर आमचा कंट्रोल नाही आहे मग तुमच्या तब्येतीवर. त्यामुळे ते एक फॉलो केलं. दॅट इज पार्ट ऑफ डिसिप्लिन की डॉक्टरांना विचारल्याशिवाय मी काहीच घेत नाही अजिबात. म्हणजे कुठलंच औषध मेडिसिन, घेत कुठलंच नाही. काही किती तज्ज्ञ डॉक्टरनी सांगितलं तरी वी गेट इट व्हेरीफाईड फ्रॉम दॅट डॉक्टर. नाही, पण ॲज ॲलोपॅथिक मेडिकल डॉक्टर मी सांगते ना, खूप क्वॅक्सच्या ॲड असतात. हो, खूप की तुम्ही हे घ्या म्हणजे तुम्हाला काहीच करायला लागणार नाही, आणि लोक त्याला बळी पडतात. हे तुम्ही खूप चांगलं सांगितलं. हो. आणि म्हणजे आमचे अशी ऍड असते की आमचे हा मित्र सायंटिस्ट आहेत हा त्यावेळी. माणूस डायलिसिसवर होता आणि त्याचं डायलिसिस एकदम बंद झालं, तो असं होऊ शकणार नाही. आणि ब्लड scientifically. प्रेशर कमी झालं म्हणून टाळ्या वाजवणारे आपल्याला दिसतात. पण ते म्हणजे हे पाळायला पाहिजे. तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवायचा तर ते ठेवा, पण हे कराल तेव्हा यू कॅनॉट मिक्स थिंग्स लाईक दॅट असं. आणि ते फार महत्त्वाचं आहे. म्हणजे आणि ते कन्व्हिन्स करणं फार अवघड आहे लोकांना की ते पण आहे. आपल्याकडे लोकांना पटकन विश्वास बसतो सगळ्याच गोष्टींवर, आणि मग त्यांना वाटतं की चला, आणि म्हणजे हे केलं तर तुमचं ऑपरेशन टळेल. तर हो, काही म्हणजे तुम्हाला याच्यात हार्ट ब्लॉक असला, हो, तुम्हाला exactly. बायपास करायला नको, असं सगळं निरनिराळ्या जाहिरातींना माणूस भुलतो, कारण की तो ऑपरेशनला घाबरतो. घाबरतो. आणि याच्यात एक गोष्ट अशी असते की बरेचसे जे लोक हे तुम्हाला सांगतात ना, ते चांगल्या इंटेन्शननी सांगतात. त्यामुळे त्यांना न दुखावता हे समजावून सांगायला पाहिजे. हे फार कारण रिलेटिव्ज असतात, त्यांना ते काय दे आर विशिंग यू वेल, पण त्यांना मग राग येतो. मग तो असं आमच्याही बाबतीत झालेलं आहे. पण थोडंसं हे फार पण आम्ही विनम्रपणे सांगितलं की हो. आम्ही नाही घेणार, कारण मला परवानगीच नाही आहे घ्यायची. आणि मलाही ते पटतं, म्हणजे आम्हाला सायंटिफिक बॅकग्राऊंड असल्यामुळे माहिती आहे की खरंच आहे, हे सत्य आहे. इफ इट इज नॉट सायंटिफिकली प्रूव्हन देर इज ऑलवेज रिस्क इन्वॉल्ड. आणि मग हे खूपच प्रेशियस आहे ट्रान्सप्लांट आणि किडनी. त्याच्यात तुम्ही कशी रिस्क घेणार? म्हणजे इट डझंट मेक सेन्स ना. कॉमन सेन्स आहे तो. नाही, तुम्ही दोघांनी म्हणजे तुम्ही दोघं असं खरं आता म्हणायलाच नको, तुम्ही एकच आहात. आणि तुम्ही जो असा एक निर्णय घेतलात, आणि ते डिसिप्लिन, ते ऑप्टिमिझम, हे खरं फार दुर्मिळ आहे. आणि त्यामुळेच तुम्ही आज अतिशय सुंदररित्या, म्हणजे एक प्रकारचं, मी तसं जसं मी आधी म्हटलं अर्धांगिनी, कारण खरंच यांची किडनी तुम्हाला दिलेली आहे. त्यामुळे तुमचं आयुष्य खूप सुंदर झालेलं आहे, परिपूर्ण झालेलं आहे. त्यांना श्रेय जातं, पण तितकंच तुम्हाला सुद्धा श्रेय जातं. कारण रोज स्वतःला रिमाइंड करणं पॉझिटिव्हली, हो, हे फार महत्त्वाचं आहे. आणि ह्याच्यातून मला एवढंच दिसतंय की
कुठल्याही गोष्टीमध्ये जीवनामध्ये जी सकारात्मकता लागते, जो ऑप्टिमिझम, पॉझिटिव्हिटी लागते, ती जर एकदा असली ना की सगळं कसं व्यवस्थित पार पडतं, हे मला दिसलेलं आहे. मग तुम्हाला कुठलीही अडचण येऊ दे, मग ती तुम्हाला शारीरिक आजार येऊ दे, मानसिक आजार येऊ दे, तर त्यामुळे आज तुम्ही इथे आलात. डिसिप्लिनही हां. पाळायची आणि आपल्या डॉक्टरांवर पूर्ण विश्वास ठेवायचा आणि काम करायचं. हे ते आम्ही तुम्ही छान सेकंड बोलला. ओपिनियन, अजिबात थर्ड ओपिनियन शंका- असले अच्छा, कधी आम्ही अजिबात केलं नाही. नाही. हे हल्ली भयंकर फॅशन आहे. निवडतानाच चांगला डॉक्टर निवडावा, चौकशी आणि करून पूर्ण मग विश्वास ठेवायचा आणि काम करायचं. हे अतिशय महत्त्वाचं आहे. आज काहीही झालं की सर्वप्रथम सगळ्या प्रकारचे निरनिराळे हां. 10 डॉक्टरांना विचारायचं, फर्स्ट ओपिनियन, सेकंड ओपिनियन, थर्ड ओपिनियन. ते झालं की ॲलोपॅथी सोडून बाकीचे पण थेरपीज बघायच्या, सगळा फुल मारा करायचा, असं फार करतात. त्यामुळे किती फायदा होतो तो त्यांनाच माहिती. पण तुम्ही दोघं सायंटिफिक आणि सायंटिस्ट असल्यामुळे मला वाटतं तुमचा अप्रोच इतका चांगला होता, सायंटिफिक होता की तुम्ही इकडे तिकडे बघितलंच नाही. नाही आणि तुम्ही मला विचारलं देवावर विश्वास आहे का? नाही, पण मुंबई आणि पुण्यातले जे आमचे डॉक्टर आहेत त्यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. त्यांना विचारल्याशिवाय आम्ही हेल्थच्या बाबतीत काहीच करत नाही. सध्याच्या युगात बघताना जेव्हा डॉक्टरांबद्दल तुम्ही एवढी श्रद्धा आणि सगळं, नाही, नाही, मला आम्हाला खूप फारच छान चांगलं. वाटतंय. फारच खूपच चांगलं. आम्हाला तर अतिशय म्हणजे उत्तम मला असं अनुभव. कधी कधी म्हणावं असं वाटतं की देव आहे की नाही माहीत नाही, पण हेच डॉक्टर माझ्यासाठी देव आहेत. कारण त्यांनी बस. वाचवलंय ना, वाचवलंय. पुनर्जन्मच आहे आणि इतकं छान झालंय ते. नाही, आणि त्यांना इतकी आत्मीयता आहे आपल्या पेशंटबद्दल की असं नाही आता झालं ट्रान्सप्लांट, आता जा बघा तुम्ही काय करायचं. आणि ते कधीच असं असे नाही. रिपोर्ट ते ही कधीतरी म्हणते थोडीशी बायोलॉजी कळली की तोटा पण असतो. माझं क्रिएटिन, मग मला इकडे थोडंसं आज माझं कॅल्शियम, युरिक ॲसिड वाढले, ते म्हणतात आय डोंट ट्रीट रिपोर्ट्स. तू चांगली आहे ना, मग ती पुढचं मी नंतर बघीन. आणि असे डॉक्टर्स खूप आहेत, म्हणजे आपल्याला वाटतं असे डॉक्टर्स नाही आहेत, पण आम्हाला पुण्यातही नेहमीच भेटतात, मुंबईतही भेटतात. आमचा म्हणजे सगळीकडे. खूपच चांगला अनुभव आहे. हो. म्हणजे आम्हाला अतिशय आनंद होतो मला की मला असे डॉक्टर्स मिळाले. नाही, तो त्यामुळे. जगामध्ये चांगुलपणा आहेच, आणि पण तो तुमच्या वाट्याला भरभरून आलेला आहे. अगदी बरोबर. आणि थोडंसं काय असतं की ते गिव्ह अँड टेक, तुम्ही चांगलं जरा वागलं पाहिजे लोकांशी. ते आहे. आमचे हिचे विद्यार्थी आले ब्लड द्यायला पुण्याहून मुंबईला, 5 विद्यार्थी ब्लड देऊन गेले. हे उगाच कोणी येत नाही ना. नाही आहे, ते गिव्ह अँड टेक असतं. तुम्ही चांगले असता, बाकीचे चांगले असता, आणि कुठेतरी आपल्याला ते मिळत पण मिळत असतं. हो, अगदी. आणि आता सुद्धा तुम्ही द्यायचंच काम करताय. लोक एक कुठल्या तरी कपलला जेव्हा तुम्ही काउन्सिल करता तेव्हा त्यांना पुनर्जन्मच मिळालेला असतो, नाही का? आणि ते स्वॅप पण हल्ली चालतं ना. हो हो. म्हणजे समजा एक डोनर रेसिपियंट असं जोडी आहे आणि दुसरं डोनर रेसिपियंट जोडी आहे, आणि त्या डोनरचं जर फिट होत नसेल त्या रेसिपियंटला, पण तो दुसऱ्या जोडीतल्या रेसिपियंटला जर होणार असेल तर ते स्वॅपिंग होतं. म्हणजे तो डोनर या अनरिलेटेड लोकांचं, रेसिपियंटला म्हणजे देतो. त्यांच्या रिलिजन्स पण वेगळे असलेले आम्ही पाहिलेत. की एका भावानी आपल्या बहिणीला त्याला द्यायचं होतं, पण मॅच नाही झालं म्हणून कोणाच्या तरी बायकोला दिलं, आणि तिच्या नवऱ्यानी त्या बहिणीला दिलं. असं आणि swapping both होतं. आणि हे हॉस्पिटल्स आणि सोशल वर्कर्स याच्यात मदत करतात हल्ली. अच्छा, पण मग ते अलाउड आहेत स्वॅप? हो हो. म्हणजे हेच त्या सगळं डॉक्टरांच्या documented गायडन्स आहे. खालीच होतं. त्यांच्या अच्छा. गायडन्स आणि खालीच तुमची होतं. जी कमिटी असते ज्याच्यात महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे पण लोक असतात, त्यांच्या समोर होतं व्हिडिओ रेकॉर्डिंग होतं पण पूर्ण. हे फास्ट होत असेल उलट स्वॅप म्हणजे. हा, म्हणजे तसे म्हणजे ते आल्या matching पाहिजेत आलं cases. पाहिजे. ते बरोबर आहे, पण ते तुम्ही एखादा लिव्हिंग डोनर हा केव्हाही चांगला. हो, आणि केव्हाही पूर्वी चांगलं. तर वेगवेगळ्या स्टेटमध्ये होत नव्हतं. मध्ये आम्ही ऐकलं की तामिळनाडूमधले कोणीतरी मुंबईत करू शकतं डोनेट. हो, आता आता माझ्या- rules पण खूप प्रोग्रेसिव्ह आहेत. माझ्या ओळखीचे काय, त्यांनी आता कलकत्त्याला जाऊन केलं. हो. तो पण मला वाटतं लिव्हिंगच होता, पण त्यांच्यामध्ये पण झालं असेल स्वॅप, मला माहिती नाही. पण आता म्हणजे सायन्स पण डेव्हलप झालंय, आपले रूल्स पण असे चांगले प्रॉपर झाले असल्यामुळे त्याचा फायदा पण होतो. फायदा आणि होतोय आता ना. तुमचे हे जे कॅडाव्हेरिक ऑर्गनसाठी जी लिस्ट असते ती आता नॅशनल लिस्ट आहे. हो. त्यामुळे ते असे पुढे कोणी गेलं मागे आलं असं नाही आहे त्याच्यात. तुमच्या तब्येतीवरून तुम्हाला प्रेफरन्स मिळू शकतो. लाईफ थ्रेटनिंग असलं तर तुम्हाला आधी ऑर्गन मिळेल, पण माझा वशिला आहे म्हणून माझं नाव वर गेलं असं नाही होत. म्हणजे असं इलिगली झालं तरच, पण नियमाप्रमाणे ते तसंच व्हायला पाहिजे. छान. मला वाटतं आज खूप छान गप्पा झाल्या, खूप काही मला पण कळलं, आणि मला पण तुमच्याकडनं खूप खूप असे पॉझिटिव्ह वाईब्स तुम्ही आले. आम्हाला बोलवलं, आणि लोकांना आम्ही काही मदत नाही म्हणणार, पण जर सांगू शकलो नक्कीच तर फारच नक्कीच, संतोष कारण झाला. हा मोठा प्रश्न आहे, आणि मी स्वतः बघितलेत की वर्षानुवर्ष डायलिसिस करत राहतात ते. हो. आणि म्हणजे शेवटी जेव्हा डॉक्टर म्हणतात की आता खरं म्हणजे आता किडनी देणं पण चुकीचं झालेलं आहे, Exactly.
म्हणजे अशी स्टेज येते की ट्रान्सप्लांटसुद्धा होऊ शकत नाही, तोपर्यंत ते लांबवलं आणि जातं. आम्ही त्याचं एक कोष्टक म्हणजे फायनान्शियल पण मांडलं हां. होतं. समजा 20 लाख रुपये ट्रान्सप्लांटला खर्च होतो आणि 40 वर्ष ती व्यक्ती डायलिसिसवर जगली, तर ते डायलिसिस टर्न्स आउट टू बी मेनी टाइम्स मोर एक्सपेन्सिव्ह. त्याच्यातले इन्फेक्शन्स, त्याच्यातल्या तुमच्या रजा, विदाऊट पे रजा, एका व्यक्तीला बरोबर यायचं, रिक्षाने किंवा याला त्या डायलिसिस सेंटरमध्ये जायचं, दॅट ऑल्सो इज व्हेरी एक्सपेन्सिव्ह. फक्त हा वन टाईम आहे, त्यामुळे लोकांना वाटतं हेच खूप एक्सपेन्सिव्ह आहे. पण याच्यात हे की दिस इज अ क्युअर आणि तिथे टेम्पररी हे आणि बरंच काय असतं, सारखं मग हिमोग्लोबिन खाली येतं, क्रिएटिनिन वाढतं, इरिथ्रोपोएटिनचे इंजेक्शन इंजेक्शन घ्यावे लागतात. खूप घ्यायला लागतात. पण साधारण तरी पण एक शेवटचा प्रश्न विचारते, म्हणजे लोकांना माहिती मिळेल की साधारण ट्रान्सप्लांटचा खर्च किती येतो? 2014 आम्ही जेव्हा केलं तेव्हा साधारण आम्हाला 10 लाख रुपये खर्च आला. पण दॅट इन्क्लूड्स एव्हरीथिंग. म्हणजे आम्ही पुण्याहून मुंबईला जाणं, तिथल्या टेस्ट सगळ्या, तिथे सर्जरी, सगळं आणि included. बऱ्याच ठिकाणी अशा बऱ्याच संस्था आहेत, मी नावं घेत नाही, पण ते मदत करतात फायनान्शियली. मुंबईत आहेत, पुण्यात आहेत, काही हॉस्पिटल्स आहेत ते कमी दरात करतात ठराविक प्रपोर्शन. त्यामुळे तसं आम्ही केलं त्यावेळी एक रिक्षावाले होते, त्यांना 0 पैसे मिळेल, त्यांना फुल फ्री केलं. ते आमच्या बरोबरच होते म्हणजे ते. त्यांच्या बहिणीने त्यांना दिली होती हो. किडनी, पण ते त्यांचं free झालं. हॉस्पिटलनी खूप हो, त्यांची रिक्षाही बंद होती, पण त्यांना पूर्ण 100% फ्री. असंही म्हणजे घडतं. करतात असे लोक आहेत करणारे अजून. आम्हाला फार चांगले अनुभव असल्यामुळे आम्हाला वाटतं की नाही चांगलंच आहे उलट. आणि वाईट लोक नाहीत असं नाही, पण चांगले लोक ठीक आहे. आहेत ते दिसत नाही आपल्याला, पण खूप आहेत म्हणजे. आणि त्याशिवाय मला नाही वाटत, म्हणजे आता फिलॉसॉफिकली बोलायचं झालं तर जग त्याशिवाय चालणारच नाही. बरोबर आहे, खरं आहे ते. आणि छान वाटलं तुम्ही दोघंही इकडे आलात थँक्यू. आणि मला माझ्या स्वतःच्या ज्ञानात पण भर पडलीच, पण स्टुडिओमध्ये एक प्रकारचे खूप पॉझिटिव्हिटी अशी छान तयार झाली. वाईब पण खूप चांगला आहे आणि खूप मजा आली. तुम्ही आणि सतत दोघं जण, म्हणजे खरं म्हणजे मी भेटले तर मला वाटलंच नाही की असं काही कर, नाहीतर बापरे मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे, असं सतत घाबरलेलेच असतात नाही का लोक. तर तुम्ही इथे आलात त्याबद्दल थँक्यू थँक्यू सो मच. सर्व काही मध्ये तुम्ही आलात त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार, धन्यवाद. थँक्यू सो मच. थँक्यू. तर आपल्या प्रेक्षकांनी आता बघितलंच असेल की ह्या दोघांनी इतकं सुंदर वर्णन केलं, आपल्याला एवढी सारी माहिती दिली. ज्यांना ज्यांना असं वाटत असेल की त्यांच्याशी बोलावं, त्यांना आपल्या शंका विचाराव्यात, किंवा ज्यांच्या ओळखीचे कोणी जे पेशंट्स आहेत की जे त्यांची किडनी फेल्युअर झाली आहे किंवा जे डायलिसिसवर आहेत आणि ते डोनरसाठी थांबले आहेत किंवा त्यांचा अजून धीर होत नाही आहे, त्यांना असं वाटतं आहे की करावं नाही करावं अशा शंकेमध्ये ते आहेत, तर अशांनी जरूर आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा की आम्हाला या दोघांची मदत हवी आहे. आम्ही जरूर तुम्हाला मदत तर करूच. हा एपिसोड नक्की आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि जरूर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू सर्व काहीच्या पुढच्या एपिसोडमध्ये.